हं. हा, हरे कृष्ण, स्वागत आहे. आज आपण भगवद्गीतेचा अंतिम अध्याय अध्याय 18वा मोक्ष संन्यास योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण मंगलाचरण सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी कृति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला समजेल अशा अगदी साध्या भाषेमध्ये भगवद्गीता आपल्या समोर लिहून ठेवली आणि त्यामुळे आपण हे भगवद्गीतेचं ज्ञान ग्रहण करू शकलो. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मंगळुरूचे अध्यक्ष नामानिष्ठ दास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम बनवला आणि झूमद्वारे आपल्या सर्वांना उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या या संधीचा आपण लाभ घेऊ शकलो. अन्वय माताजींना प्रणाम करते, ज्यांनी मला भगवद्गीता शिकवली, श्लोकाचा अर्थ मला समजावून सांगितला. इस्कॉनच्या सर्व टेक्निकल टीमचे धन्यवाद. त्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य असतं. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर अध्याय 18वा जो अंतिम अध्याय आहे मोक्ष संन्यास योग, याचं आपण अध्ययन करतोय. 39 पर्यंत श्लोक आपण काल पूर्ण केलेत आणि आज 40व्या श्लोकापासून आपण सुरुवात करतोय. तर कृष्ण सांगतायत की भौतिक जगामध्ये सर्व जे जीव आहेत ते प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावाखाली असतात आणि या 3 गुणांचा प्रभाव जीवनाच्या विविध पैलूंवरती कसा पडतो हे आपण शिकतोय. 14व्या अध्यायामध्ये आपण 3 गुणांबद्दल सविस्तर जाणून घेतलंय. मग 17व्या अध्यायामध्ये 3 गुणांच्या प्रभावामुळे श्रद्धा, यज्ञ, दान, तप याच्यावर कसा प्रभाव पडतो हे आपण बघितलं. आणि या अध्यायामध्ये आता अजून सूक्ष्म परिणाम कसा या 3 गुणांचा होतो, ज्ञानावर कसा परिणाम होतो, कर्त्यावरती, कर्मावरती, त्याच्या निश्चयावरती, एवढंच नाही तर त्याच्या बुद्धीवरती आणि सुखावरती कसा परिणाम होतो हे बघतोय आपण. तर आपण 40व्या श्लोकापासून वाचायला सुरुवात करूया. हा, हरे कृष्ण. माताजी वाचता तुम्ही 40वा श्लोक. हो, प्रयत्न करते. हरे कृष्ण. न तदस्तु पृथ्व्या वा दिवि देवेषु वा पुनः सत्वं प्रकृतिर्जयमुक्तं मुक्तं यदेभिस्यान्ति निर्गुणैः. हरे कृष्ण. हा, अनुवाद पण वाचा. एक मिनिट, तुमचं स्क्रीन नाही आहे ना? एक हा मिनिट, मी पुस्तक हा हा, काढते. पुस्तक लागेल. हो हो, जुनं वाचायला. बरं थांबा, मी वाचते अनुवाद जोपर्यंत मिनल काढते. माताजी येत आहेत तोपर्यंत. या पृथ्वीवरील प्राण्यांपैकी अथवा उच्चतर ग्रहलोकातील देवदेवतांपैकी असा कोणीही प्राणी नाही जो या प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त आहे. बघा, आता इथे हेच आपल्याला सांगितलंय की 3 गुणांच्या प्रभावातून मुक्त असा कोणीही प्राणी नाही. आता अर्जुन कृष्णांना प्रश्न विचारतोय की भौतिक जगामध्ये प्रत्येकावरती एवढा प्रभाव टाकणाऱ्या या 3 गुणांवरती उपाय काय, काहीतरी मार्ग असेल ना यांना पार करायचा. तर कृष्ण म्हणतात हो आहे. याचा उपाय कृष्ण सांगतात वर्णाश्रम पद्धतीचं पालन करणं, ज्याच्याबद्दल आता पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. बघा, आपण समजून घेतलंय की जो कोणी कृष्णांना शरण जाईल तो या 3 गुणांना पार करू शकेल आणि
गुणातीत अवस्थाही प्राप्त करेल. दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंती ते. केवळ मला शरण येऊनच या 3 गुणांना अर्जुना पार करू शकशील, हे कृष्णाने आधीच सांगितलंय. पण जे आता कृष्णांना शरण जात नाहीत ते मात्र या 3 गुणांनी बद्ध होतात. म्हणून सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण यांच्या प्रभावाखाली ते येतात आणि त्याचप्रमाणे त्यांचा प्रभाव त्यांच्या जीवनाच्या या विविध गोष्टींवरती दिसून येतो. आता यावरचा उपाय कृष्ण सांगणार आहेत, जो आता 41व्या श्लोकापासून आपण वाचूया. हा, हरे कृष्ण माताजी, वाचा बरं. हरे कृष्ण. ब्राह्मण क्षत्रिया विशान शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवै गुणैः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचते तुम्ही वाचताय? हा, नाही. बर. हा, हे परंतप, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांची कर्मे स्वभावजन्य गुणानुसार विभागलेली आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण सांगतायत की भौतिक प्रकृतीतील 3 गुण सर्वांवर प्रभाव टाकतात आणि त्यामुळे 4 प्रकारचे लोक असतात: ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. म्हणजे 3 गुणांचा प्रभाव स्वभावावर कसा होतो हे आता या श्लोकामध्ये सांगितलंय. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांचे स्वभाव वेगळे असतात. प्रकृतीच्या 3 गुणांच्या प्रभावामुळे हे स्वभाव वेगळे वेगळे असतात आणि त्यानुसार त्यांची कर्म ही वेगळी असतात. तर आता 42 ते 44 हे श्लोक माताजी एकत्र वाचा. हा, म्हणजे मग आपण समजून आता जी घेऊया. पण हा आता ते हा हा हे हे खूप पूर्वीच्या ह्याच्यासाठी लागू होतं का, आताच्या सध्याच्या युगामध्ये लागू होतं का? हो, हे लागू होतं, हे सांगते ना मी तुम्हाला आता. कारण का बघा, ब्राह्मण आपल्यापैकी म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे ना. असं काही हा, आता तसं वेगळं राहिलेलं नाही ना, व्यवसाय म्हणजे त्या दृष्टीने. नाही नाही, पण हे कशा दृष्टीने आहे? हा. हे जन्माच्या दृष्टीने नाहीये, हे अच्छा. गुणांच्या दृष्टीने. कळलं का? हे आपल्याला भाग समजून घेतला पाहिजे. आपण आता काय बघतोय, आपण जी जातीचं हे विभागणी करतो ना, ती हा. त्या परिवारात, ब्राह्मण परिवारात जन्म घेतलेला ब्राह्मण हा. आणि हा. क्षत्रिय परिवारात जन्म घेतलेला क्षत्रिय. हा. पण क्षत्रिय परिवारात जन्म घेतलेल्याचे गुण जर का ब्राह्मणाचे असतील आणि कार्य मात्र तो क्षत्रियाचं करत असेल, तर त्याला ते करणं किती अवघड होईल. बघा, आता तुमच्यामध्ये जर का एखादा गुण प्रबळ असेल, आपण म्हणूया एखाद्या व्यक्तीमध्ये रजोगुणाची प्रबळता आहे, हा, तो महत्वाकांक्षी आहे, त्याच्यामध्ये मॅनेजमेंट करण्याचे हो. गुण आहेत, हो. म्हणजे तो राज्य व्यवस्थित प्रकारे करू शकतो, एखादं ऑफिस सांभाळू शकतो, आपल्या हाताखाली 15-20 माणसांना हँडल करू शकतो. हो. हो. आणि एक असतो ब्राह्मण, ज्याच्यामध्ये ज्ञान घेण्याचे, ज्ञानाचे म्हणजे त्याला अध्ययन करण्याचं म्हणजे आवडच आहे ती. हो. तो वेगळी वेगळी पुस्तकं वाचेल, तिथून तो संपादन करेल आणि बोलतानाही त्याच्यामध्ये गुण दिसून येतील. हो. आता एखाद्या क्षत्रिय गुण असलेल्याला, म्हणजे ज्याला मॅनेजमेंट करण्याची ॲबिलिटी, क्षमता मिळालेली आहे, त्याला जर का व्यवसाय ब्राह्मणाचा करावा, प्रोफेसर त्याला बनवलं, शिक्षक बनवलं, तर तो इफेक्टिव्हली करू शकेल का? आता करायचंय, अर्थार्जन करणं भाग आहे म्हणून तो करेल, पण तो सहजगत्या करू शकणार नाही, त्याला एक्स्ट्रा एफर्ट घालावे लागतील. बरोबर ना? हा, हा इथे उत्तम फरक तऱ्हेने पडतो. नाही करू शकणार. उत्तम तऱ्हेने करू शकणार नाही, सहजगत्या स्वाभाविकपणे ते कर्म त्याला करणं जमणार नाही. आणि हा आपण आपल्यामध्ये प्रत्येकामध्ये हा गुण बघू शकतो. आपले सगळ्यांचे गुण सारखे नाहीयेत. आणि मुख्य समजून काय घ्यायचंय, कुठलाही गुण श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाहीये. हा, सगळे गुण हे तेवढेच महत्वाचे आहेत, कारण सामाजिक सुव्यवस्था ही या 4 वर्णांच्या द्वारे सांभाळली जाते. आता विचार करा, शूद्र नसते. आता शूद्र आपण काय म्हणतो त्याला, गुण आता आपण ते समजून घेणार आहोत पुढे, की त्याला ब्राह्मणासारखी बघा तल्लख बुद्धी नाहीये, तो जाऊन काही शिकू शकत नाही, ज्ञान घेऊ शकत नाही, त्यामुळे ब्राह्मणाचं कार्य तो करू शकत नाही, ज्ञान घेणे, ज्ञान देणे हे. आता क्षत्रियामध्ये कसा शौर्य असतं, शत्रूविरुद्ध लढण्याची एक जिद्द असते, तीही त्या शूद्रामध्ये नाहीये. वैश्यासारखा व्यापार करण्याची बुद्धी त्याच्यामध्ये नाहीये. पण तो जे सेवकाचं काम सगळ्यांकडे करतो, त्यामुळेच त्यांचंही सगळं व्यवस्थित कार्य सुरू राहू ते आपण शकतं. करू शकत बरोबर ना? ते आपण करू शकत नाही. बरोबर. हा, तर हे प्रत्येक गुणाच्या वैशिष्ट्याप्रमाणे प्रत्येकाचं मनुष्याला तशी इम्पॉर्टन्स आहे, तशी काय, त्यांचा त्यांचा ह्याच्यात इम्पॉर्टन्स. प्रत्येकाचा इम्पॉर्टन्स आहे. आणि हा इम्पॉर्टन्स आला तुझ्यासारखे कसा, कष्ट आता नाही करू शकत आपण.
हा, नाही करू शकत, शूद्रास बरोबर ना. कष्ट नाही करू किंवा शकत आपण तसे. आणि ब्राह्मण जर का सत्वगुण असतो, बरोबर, त्याच्यामध्ये शौर्य नसतं, त्याला लढायला पाठवलं तर तो कोणाचा जीव घेऊ शकेल का? नाही. नाही बाबा, तो नाही जीव अजिबात 100% घेऊ शकणार नाही. तो नाही. तिथेही प्रवचन देईल आणि ते तिथे चालणार नाही. तुम्हाला कळलं का? हम्म. जिथे हा आपल्याला संरक्षणाचं आहे, देशाच्या सीमेवरती लढायचं आहे, तिथे तुम्हाला सत्वगुण नाहीच उपयोगाचा. तिथे तुमच्यात रजोगुणच हवा आणि शत्रूवरती हल्ला करण्याची क्षमता तुमच्यात हवी. दुसऱ्याचा जीव पण घेता आला पाहिजे. ही हम्म. रजोगुणातलं हे आहे, म्हणजे पे- क्षत्रियाचं कर्तव्य हा, आहे. इथे फक्त पेशवे एक अपवाद होते की नाही. हा, पण आता हा तेही नाही, पेशवे तेही अपवाद राज्य होते. करतच होते ना. आता हे मला काय एवढं माहिती नाही, पण म्हणजे शेवटी राज्य केलंच बघा. हा, म्हणजे म्हणजे ब्राह्मण असूनही त्यांनी क्षत्रियाचाच रोल हा, केला. हा, गुण त्यांच्यामध्ये बाजीरावने क्षत्रियाचा किती होता. पराक्रम केलाय. हम्म. हा, हा, म्हणजे ब्राह्मण आयुष्यात एकही लढाई असले हरला तरी नाहीये. पराक्रमी होते, बरोबर. हम्म. हा, तर आता हे हे कसं हे समजून घेताना आपल्याला ना जन्म कुठल्या परिवारात झालाय किंवा कुठल्या ब्राह्मण ह्याच्यामध्ये झालाय का असं न बघता गुण बघितला पाहिजे. आणि गुणाप्रमाणेही आपण जर का वागलं तर आपल्याला सहजगत्या ते कार्य करता येतं आणि त्यामुळे आपल्याकडे वेळ मिळतो, त्यामुळे आपण आपली आध्यात्मिक प्रगती पण घडवून आणू शकतो. पण जर का तसं नसेल तर मग व्यक्ती ते जास्त कष्ट घ्यावे लागतात ते कार्य करताना आणि त्यामुळे फ्रस्ट्रेशन पण येतं, कारण ते स्वाभाविकपणे होत नाही त्याच्याकडून. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे. तर त्यामुळे जरी जातीयवाद, आता हा वेगळा भाग झाला की आता कोणी ब्राह्मण उरलेलं नाही, कारण सगळ्यांचीच कर्म अशी मिक्स झाली. पण तरीही आपण जर का प्रत्येकाने आपल्यामध्ये खोलवरती बघितलं तर एक गुण कुठला तरी प्रबळ आहे आपल्यामध्ये, त्याप्रमाणे आपण ते कार्य निवडलं पाहिजे, हे आपल्याला इथे सांगितलेलं आहे. आणि तर एक आता सांगू आपण, का? एक हा, बोला आता ना. आता मी सायली ताई आता म्हणल्या ना, सायली माताजी, की जे हो, पेशव्यांच्या बाबतीत, तर हा, त्याच्यात मोठे बाजीराव जे होते, थोरले बाजीराव पेशवे, ते हा, क्षत्रिय गुण म्हणजे त्यांच्यात रजोगुण जास्ती होता. हा, हा, माधवराव पेशवे त्यांच्यात नव्हता. नाही एवढा. माधवराव बर, पेशवे ते सत्वगुणाचे हो, होते. सत्वगुण आहे. आणि हा, हा, दुसरा बाजीराव जर का बघितला, म्हणजे ज्याच्या हा, शेवटी त्याच्यामुळे राज्य गेलं सगळं मराठ्यांचं, तो हा, हा, तमोगुणी होता. तो तमोगुणात होता, तमोगुणी होता. हो, बरोबर. तो हा, तमोगुणात होता. हा, म्हणजे म्हणजे बघा ते, इंडिव्हिज्युअल माणसाचा हा, स्वभाव वेगवेगळा आपल्याला आता वेगळा ठीक असतो. आहे, थोडीशी आपण आता एक आपलीच मजा मजा म्हणजे मजा नाही हो, म्हणायची, आपण हो, आपल्या हो, ओळखीच्या एनालिसिस, आपला परिवारातच एनालिसिस. बघायला लागलं जर का आपण, तर हो, जाणवतं आपल्याला हे. हा. हो, हो, बरोबर. आपल्या आपल्या कारण हे, परिवारात मित्रमंडळीत बघितलं तर हे जाणवतं. हा, हो, आपल्याच बरोबर. जरा विचार केला की हा अंडरस्टँड होता की खरंच हे गुण कसे आहेत हा हा, आपल्याला. आणि हा. त्याच्यात सुद्धा असं आहे की कधीतरी रजोगुण जास्ती असतो, कधीतरी आता सत्वगुण हे असतो. तुम्ही बरोबर. तिन्ही सांगितले ते बरोबर, सगळे ब्राह्मण कुळातलेच आहेत, पण गुण हा, वेगवेगळे आहेत नाही का. हा गुण पण गुण वेगळे वेगळे आहेत. वेगवेगळे आहेत ना ते. हा, जो गुण प्रभाव टाकतोय तो वेगळा वेगळा आहे आणि हा त्याचप्रमाणेच तो प्रत्येकाचे कार्य गुण करणार वेगळे. बघा, हा. स्वभाव त्याचा हा तसाच होणार. हेच हेच कृष्ण सांगतायत तिथे. आणि त्याच्यात महत्वाचं आपल्याला काय घ्यायचंय की कुठलाही गुण श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नाहीये, हे कृष्णांनी सांगण्याचा प्रयत्न आणि केलाय की प्रत्येकात ते ब्राह्मण सगळे गुण श्रेष्ठ. आहेत. प्रत्येकात हा, ते तिन्ही गुण आहेतच. हो. बरोबर. हा, आपली जी प्रकृती आहे ती त्रिगुणात्मकच आहे. आपल्याला हो, कधीतरी आळस येतो, कंटाळा येतो, तेव्हा आपला तमोगुण हो, वाढलेला असतो. हम्म. बरोबर, कधीतरी बरोबर. आपल्याला हो, सिन्सिअरली आपण आता काहीतरी हो, करूया असं हो. वाटतं, तेव्हा सत्वगुण असतो. हा, कधीतरी आता खूप बरोबर. काम करूया, काढूया ही कपाट काढूया, ते कपाट काढूया हो, आवरायला, हो, की तो हो, रजोगुण आपला त्यावेळेला प्रबळ रजोगुणाचा असतो. प्रभाव आहे, बरोबर, बरोबर. हम्म. पण सगळ्या तिन्ही गुणांचं संतुलन असायला पाहिजे, हा. त्याच वेळेला मग आपण व्यवस्थित एक जीवन निर्वाह करू शकतो. आणि कुठला तरी त्यातल्या एक त्यात जो गुण अधिक प्रबळ गुण प्रबळ झाला, असेल त्याच्यात आपण हा, प्रावीण्य मिळवू शकतो. मिळवू शकतो, बरोबर. हेच आपल्याला सांगितलं. आणि आता इथे आपण भगवद्गीता म्हणजे आध्यात्मिक दृष्टीने बघतोय ना, तर आध्यात्मिक हा दृष्टीमध्ये संदेश आपल्याला काय सांगितलंय कृष्णांनी, की ज्या पण गुणात तुम्ही असाल, जो तुमचा स्वाभाविक गुण आहे, ते जे काही कार्य असेल, ब्राह्मणाचं कार्य वेगळं आहे, क्षत्रियाचं वेगळं, ते कार्य तुम्ही कृष्णांच्या बरोबर जोडलं पाहिजे. हा, जर का मनुष्याने इथे लक्ष दिलं नाही, बघा, ब्राह्मण आपलं कर्तव्य करत राहिला, त्याला शास्त्राने सांगितल्याप्रमाणे ज्ञान अर्जन करणं आणि इतरांना देणं, तर तो वारंवार वारंवार ब्राह्मण म्हणूनच जन्म घेत राहील, पण त्याचं आत्म्याचं जे कर्तव्य आहे, आध्यात्मिक प्रगती घडवून आणण्याचं, ते होणार नाही. कळलं का? म्हणजे जोपर्यंत विशुद्ध कृष्णा, सात्विक गुणाकडे प्रगती करायला पाहिजे. हा, बरोबर, किंवा विशुद्ध क्षत्रियाने पण सात्विक गुणाकडे प्रगती करायला प्रगती पाहिजे. करायला पाहिजे, बरोबर.
किंवा क्षत्रियाचं जे का, आता क्षत्रिय ब्राह्मण होणं शक्य नाही कधी, त्याचे गुण हे क्षत्रियाचेच राहणार. पण क्षत्रिय राहूनही जर का त्याने आपलं कार्य कृष्णांच्या बरोबर म्हणजे शास्त्राच्या अनुसार त्याने जर का रजोगुण वापरला, जसं आपण इथे म्हणतो ना, जे राजे राज्य करायचे त्यांनी जेव्हा सत्वगुणातले मंत्री किंवा कुठले ऋषी यांच्या ह्याच्याखाली मार्गदर्शनाखाली जेव्हा राज्य केलं तेव्हा ते जास्त यशस्वी झाले. नैतिकतेने राज्य केलं, सत्वगुणाचा वापर करून तेव्हा राज्य केलं, तेव्हा ते यशस्वी झाले. म्हणजे ज्या शिवाजी वेळेला महाराजांचं कृष्णांची, उदाहरण आहे ना. हा, शिवाजी महाराज, राजा अशोक किंवा चाणक्य आणि जनक चंद्रगुप्त, हो ना, जनक म्हणजे अशी राजा. खूप, जनक राजा. म्हणजे काय की आहे त्या ठिकाणून जेव्हा कृष्णांच्या बरोबर व्यक्ती जोडून घेतो, ज्या पण गुणात असेल तिथून आध्यात्मिक प्रगती होते. आपल्याला इथे जाणायचं काय आहे की प्रगती ही आत्म्याची घडवून आणायची आहे बघा. हा, सगळा पॉइंट हा इथे आहे की आहे त्या गुणापासून आपल्याला विशुद्ध सत्व गुणाकडे जायचं आहे, म्हणजे कृष्णांच्या बरोबर आत्म्याला जोडायचं आहे. तर ह्याच्यासाठी हे आवश्यक नाहीये की क्षत्रियाने ब्राह्मणाचं कर्तव्य केलं पाहिजे किंवा त्याला ब्राह्मण बनलं पाहिजे. तो क्षत्रिय राहूनच या जन्मामध्ये कृष्णांबरोबर जोडून घेतलं तर त्याची आध्यात्मिक प्रगती होत जाईल आणि एका काळानंतर किंवा काही जन्माच्या नंतर त्याच्यामध्ये ते गुण येतील. कळलं का? असं आहे. म्हणजे आत्ताच्या क्षणाला तो क्षत्रिय आहे, पण त्याला आध्यात्मिक प्रगती घडवून आणण्यासाठी त्याची कार्य त्याने कृष्णांच्या बरोबर पहिल्यांदा जोडली पाहिजे. हे महत्वाचं आहे. जोपर्यंत ते होणार नाही तोपर्यंत तो वारंवार क्षत्रिय म्हणूनच जन्म घेईल, तोच त्याचा स्वभाव विशेष होईल आणि तो दृढ होत जाईल. हा, हे त्याच्यातलं महत्व आहे. तर आपण आता ना 42 ते 44 श्लोक एकत्र वाचा बरं माताजी. हा, एक मिनिट. हा, पान उघडते. हरे कृष्ण. ब्राह्मण क्षत्रिय विशां शूद्राणां च परन्तप कर्माणि प्रविभक्तानि स्वभाव प्रभवैर्गुणैः शमोदमस्तपः शौचं क्षान्तिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानम् आस्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजम् शौर्यं तेजो धृतिर्दाक्ष्यं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजम्. हरे कृष्ण. तू हे वाचशील का अर्थ? वाचते साई वाचते वाचते 41 पासून ना. हा, 41, 42, 43. हा. हे परंतप अर्जुन, ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र यांची कर्मे स्वभावजन्य गुणानुसार विभागलेली आहेत. मनाची शांती, इंद्रिय निग्रह, पवित्रता, सहिष्णुता, सरळपणा आणि सत्यनिष्ठा, अध्यात्म ज्ञान, विविध ज्ञान, श्रद्धा आणि गुणांनी युक्त अशी ब्राह्मणांची स्वाभाविक कर्मे असतात. पराक्रम, तेजस्विता, धैर्य किंवा मनाचा दृढ निश्चय, दक्षता, युद्धातून पळून न जाणे, दान, औदार्य आणि प्रजेचे नेतृत्व हे क्षत्रियांच्या कर्मांचे गुण आहेत. हे क्षत्रियांचे स्वाभाविक कर्म होय. हरे कृष्ण. आणि 44वा पण वाचा वाचू माताजी. ना. हो हो 44 चालेल. आपण हा. हो. वाचतो का? बर. हा, कृषी शेतकी गोरक्ष वाणिज्यम वैश्य कर्म स्वभावजम परिचर्यात्मकं कर्म क्षुद्रस्यापि स्वभावजम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. शेतकी, गुरे बाळगणे, व्यापारी हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म होय आणि तसेच गुरांची सेवा करणे हे शूद्रांचे स्वभावजन्य कर्म होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे प्रकृतीचे 3 गुण कसा स्वभावावरती प्रभाव टाकतात हे आपल्याला सांगितलेलं आहे. आता कृष्ण म्हणाले की सर्व जीव, मग देवता असो मनुष्य असो, सर्व हे गुणांनी बांधलेले आहेत आणि हे जाणून की सर्व मनुष्य गुणांच्या बंधनात आहेत, त्यांच्या स्वभावानुसार त्यांचे काही गुण आहेत आणि त्या गुणांच्या नुसार ते कर्मे करतात. आणि हे आता समजून सांगितल्यानंतर कृष्ण हे सांगतायत की कुठल्या चेतनेने किंवा कुठल्या भावनेने म्हणजे आपल्या स्वभावाने उत्पन्न गुणांच्या द्वारे कर्म करीत असताना व्यक्ती ज्ञान घेऊ शकतो. हे महत्वाचं आहे. म्हणजे समजून घेऊया की व्यक्ती आपल्या स्वभावानुसारच कर्म करतो, आपल्या स्वभावाच्या विपरीत कर्म करत नाही तो कधी.
नियमितपणे तर करूच शकत नाही स्वभावाच्या विपरीत. तर मग स्वभावाने उत्पन्न जी कर्म तो करतो आहे ती करत असताना तो व्यक्ती आत्मज्ञान कसं प्राप्त करू शकतो हे कृष्ण समजवतायत. आणि त्यासाठी 4 वर्णांच्या व्यक्तींच्या गुणांचं वर्णन प्रथम केलेलं आहे. आता हे जे गुण सांगितलेले आहेत ते स्वाभाविक आहेत, म्हणजे पूर्वजन्मातील संस्कारांमुळे हे गुण उत्पन्न झाले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याप्रमाणे कार्य करणं त्याला सहज शक्य आहे. असं शक्य नाहीये की एखादा जन्मजातच म्हणजे जन्मतः सत्वगुणी होईल, म्हणजे अचानकपणे सत्वगुण होईल. जन्मजन्मांतर जेव्हा तो सत्वगुणाचं पालन करीत आलेला आहे, त्या गुणाचं अनुशीलन करत आलेला आहे, तेव्हा तो वारंवार ब्राह्मण म्हणून जन्म घेतो. तेव्हा मग सत्वगुणात व्यक्ती जेव्हा स्थित होतो अशा प्रकारे, मग त्या गोष्टी जशा आहेत तशा स्वरूपात बघण्याची शक्ती त्याला प्राप्त होते. सत्वगुणाचा हा विशेषता आहे, ज्या गोष्टी यथार्थ रूपात बघणं. तर जसा बघा, जसा की आता 5.22 हा श्लोक आपण बरेचदा ह्याचा संदर्भ घेतो. येही संस्पर्शजा भोगा दुःख योनव एवते. इंद्रिय तृप्ती केल्याने दुःखच प्राप्त होतं हे कृष्ण सांगतात. आता जे भौतिकवादी जग आहे ह्यामध्ये कोण हे मान्य करेल का? कोणीच मान्य करणार नाही. सर्वत्र बघा सिनेमा, टीव्ही यावर अधिकाधिक इंद्रिय तृप्ती कशी करता येईल यावरच भर दिलेला आहे. आणि याचं चित्रण सगळीकडे दाखवतात, म्हणजे असं दर्शवलं जातं की जणू हे केल्यानेच सुखी होता येतं. आता रजोगुणी व्यक्ती जो शरीराला महत्व देतो त्याच्यासाठी इंद्रिय तृप्ती महत्वाची आहेच. तो ही कृष्णांची वाणी दुःख योनव एवते हे कधी मानेल का? मानणार नाही. तुम्ही सर्व हे मान्य करता की इंद्रिय भोगातून दुःख प्राप्त होतं, हे कोणाला तो शिकवू शकणार नाही. कारण असं कुठे ऐकायला मिळत नाही बघा आजकालच्या जगामध्ये की इंद्रिय तृप्तीने कुठे म्हणजे तुमचं वाईट होईल किंवा तुम्हाला दुःख प्राप्त होईल. या विपरीतच सर्वत्र सांगितलं जातं. अधिक इंद्रिय तृप्ती करण्याची साधनं उपलब्ध होतात, त्यांची जाहिरात पण केली जाते. म्हणजे भौतिकतेमध्येच बुद्धी कशी तुमची वाढेल याचा प्रयास केला जातो आणि तेच सुख आहे याच्यावरती भर दिला जातो. त्यामुळे शास्त्रांवरती कृष्णांच्या वाणीवर त्यांचा विश्वास नसतो. पण केवळ जो सत्वगुणात आहे, ज्याच्या ठिकाणी हे ज्ञान प्रकाशित झालेलं आहे की भौतिक जग हे सुखी नाही, दुःखालयम अशाश्वतम आहे, म्हणजे शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी सत्वगुणी व्यक्तीला बघून समजतात. ज्याला म्हणतो ना आपण रिअलायझेशन त्याला होतं. शास्त्रातल्या गोष्टी तशाच्या तशा समोर होताना तो बघतो, तेव्हा शास्त्रावरील विश्वास त्याचा अधिकच दृढ होतो. आणि असा व्यक्तीच ज्याने शास्त्रामधील या गोष्टी प्रत्यक्षात अनुभवल्या आहेत तो प्रभावीपणे इतरांना याबद्दल ज्ञान देऊ शकतो. जो जप करतो, भगवद्गीता श्रीमद भागवतमचं श्रवणम कीर्तनम नित्य नियमितपणे करतो, त्याला शास्त्रातल्या गोष्टी किती सत्य आहेत हे अनुभवाने समजतं आणि तोच या गोष्टींचं पालन करू शकतो आणि त्याप्रमाणे तो वागतो. म्हणजे आता ब्राह्मण, आपण पहिला श्लोक जो वाचला त्याच्यामध्ये ब्राह्मणाचे गुण आहेत. तो सत्वगुणामध्ये स्थित आहे ब्राह्मण. त्याला भगवद्गीता श्रीमद भागवतम इत्यादी शास्त्रांचं पठण करणे, श्रवण करणे यामध्ये रुची असते आणि तो शास्त्रांप्रमाणे आचरणही करतो. त्यामुळे त्याच्यामधील अशुद्धता दूर होऊन त्याचा शास्त्रांवरील विश्वास अधिक दृढ होत जातो. ब्राह्मणाचे आता इथे जे गुण सांगितलेले आहेत त्यातला एक पहिला गुण सांगितलाय त्यांनी, शम. शम म्हणजे काय? तर आंतरिक इंद्रियांचं शमन करणे. आंतरिक इंद्रिय म्हणजे मन, बुद्धी, अहंकाराचं. मग त्याच्यानंतर दम हा पुढचा गुण आहे. दम म्हणजे काय? बाह्य इंद्रियांचं नियमन करणं किंवा संयमन करणं म्हणूया. मग तप आहे. तप म्हणजे तपस्या. कुठली तपस्या? आपण 17व्या अध्यायामध्ये शिकलोय, कायिक, वाचिक, मानसिक तपस्या. म्हणजे शास्त्रात वर्णन केल्याप्रमाणे काही कष्ट तो शरीराद्वारे सहन करतो, त्यामुळे त्याच्यामध्ये हे तपस्येचा म्हणजे काय म्हणतात तो गुण मिळतो त्याला. मग शौच. शौच म्हणजे अंतर्बाह्य शुद्धता असते त्याच्यामध्ये ब्राह्मणामध्ये. मग शांती. शांती म्हणजे काय? सहिष्णू असणं, सहनशील असणं. अपमान झाला तरी सहन करणं हे सत्वगुणामध्ये स्थित ब्राह्मणाला शक्य असतं. रजोगुणात स्थित क्षत्रिय अपमान सहन करू शकत नाही. मग पुढचा गुण आहे आर्जवम. आर्जवम म्हणजे काय? सरळपणा, कुटिलता रहित व्यवहार करणं. आता इथे आपण द्रोणाचार्यांचं उदाहरण घेऊ शकतो. बघा, तो दृष्टद्युम्न होता ना, द्रुपदाचा पुत्र, त्याला त्याने यज्ञातून प्राप्त केलं होतं केवळ द्रोणाचार्यांचा वध करण्यासाठी. हा, आणि हे माहिती असूनही द्रोणाचार्यांनी युद्धनीतीचे सर्व धडे त्या दृष्टद्युम्नाला दिले होते. हे आर्जवम आहे.
तर जे क्षत्रिय असतात बघा, त्यांच्यामध्ये मात्र कूटनीती असते, डिप्लोमॅटिक म्हटलं जातं ना, व्यवहार सरळपणाचा त्यांचा नसतो. म्हणजे समोर असताना ते हसून बोलतील, पण पाठीमागे कपट कारस्थान करतील, आक्रमण करतील शत्रूवरती. तसंच वैश्य असतो, ज्याला व्यवसाय करायचा असतो, तिथेही त्याला असत्य हे बोलावं लागतं. पण ब्राह्मणाला ते म्हणजे तसा गुण त्याच्यामध्ये नसतो. आर्जवम म्हटलेला आहे तो गुण. मग आणि पुढचा गुण आणि जो हा, छक्के पंजे खेळत असतो तो कशात येईल? तो हाच आहे, छक्के रजोगुणी आहे. रजोगुणीच रजोगुणी. ना, म्हणजे हा. तो प्लॉट्स स्व करणे, प्लॉटिंग करून, डिव्हिजन हो, करून, आपल्या बाजूला हो, हो. वळवून कारण असे त्याला छक्के पंजे स्वतःचा जो स्वार्थ खेळतो साधायचा असतो. हा, तो रजोगुण. तो रजोगुण आहे. हा. आता पुढचा गुण सांगितलाय ज्ञान. ज्ञान म्हणजे काय, की श्रेष्ठ काय, निम्न काय, याचं शास्त्राच्या नुसार आकलन करणं आणि समज असणं, हे ज्ञान झालं. आणि त्याच्या पुढचा गुण आहे विज्ञान. विज्ञान म्हणजे काय, शास्त्रामध्ये ज्या श्रेष्ठ गोष्टी सांगितल्या आहेत त्याचा अनुभव करणं प्रत्यक्षात, याला विज्ञान म्हटलंय. आता श्रेष्ठ जीवन कुठलं, तर जे भगवंतांना समर्पित आहे ते जीवन श्रेष्ठ आहे. आणि जे निम्न जीवन कुठलं, जे भगवंतांच्या पासून विमुख आहे. आता हे जे शास्त्र आहे ना, ह्याचं आकलन आणि समज असणं, हे केवळ त्या सत्वगुणी मनुष्याला समजू शकतं, त्या ब्राह्मणालाच समजू शकतं. आता सामान्य मनुष्याला ही जाण नसते. म्हणूनच ब्राह्मणाचं कर्तव्य आहे की सर्वांना समजवायचं की श्रेष्ठ जीवन कुठलं आहे. शास्त्राद्वारे सांगितलेलं उच्च जीवन कुठलं, हे केवळ ब्राह्मणच सर्वांना समजावून सांगू शकतो. कारण तो सत्वगुणात स्थित राहून असं जीवन स्वतः जगत असतो. आता बघा, ज्या गोष्टींचं आपण पालन करतो, ज्या गोष्टींवरती आपला विश्वास असतो, त्या गोष्टींचंच महत्व आपण इतरांना पटवून देऊ शकतो. हे महत्वाचं आहे. जी गोष्ट मलाच पटलेली नाहीये ती मी इतरांना कशी पटवून देणार, शक्यच नाही. तर ब्राह्मण हे आचरण स्वतः करतो, त्याप्रमाणेच तो इतरांना पटवून देऊ शकतो. मग आस्तिक्यम. आस्तिक्यम म्हणजे काय, ज्या गोष्टींचं वर्णन शास्त्रांमध्ये केलेलं आहे त्या गोष्टींवरती दृढ श्रद्धा ठेवणे. जसं की आता आपण भगवद्गीतेमध्ये शिकलोय की वेदांद्वारे आपण कोणाला जाणायचं, वेदांचा उद्देश काय आहे, कृष्णांना जाणणं हा वेदांचा उद्देश आहे. सर्व कार्य ही कृष्णांच्या आनंदाप्रित्यर्थ केली जावी, कृष्णांना प्रसन्न करता येईल अशी कार्य जीवनामध्ये करावी, हे सर्व आपल्याला सांगितलंय. म्हणजे खरं तर आपलं पूर्ण जीवनच त्यांना समर्पित असावं, हे सांगितलेलं आहे. तर हे सर्व ब्राह्मण जाणतो, कारण पूर्वजन्मातील संस्कारांमुळे त्याच्यामध्ये हे ज्ञान प्रगट होतं. पण कधी कधी क्षत्रिय आणि इतर वर्णामधील व्यक्तींमध्येही सत्वगुणाची वृद्धी झाली तर हे ज्ञान समजतं. मग अशी जसं माताजी तुम्ही म्हणालात ना, की कुठलाही व्यक्ती त्या गुणामध्ये स्थिर राहू शकत नाही बघा, बरोबर हो, ना. हो. त्याप्रमाणेच जर का क्षत्रियामध्ये आणि वैश्यामध्ये किंवा शूद्रामध्ये सत्वगुणाची वृद्धी झाली आणि सगळे त्रिगुणात्मक आहेत, मग त्यांच्यामध्येही हा गुण आहे कमी प्रमाणात असला तरी, त्यामुळे ती वृद्धी जर का झाली तर तेही हे ज्ञान घेऊ शकतात. पण मुख्य रूपाने सत्वगुणामध्ये स्थित ब्राह्मणामध्ये सत्य, निष्ठा, इंद्रिय संयमन, गुरूंची सेवा करण्याबद्दल तत्परता, अहिंसा किंवा तीर्थाटन करणं, दया, सरळपणा, लोभरहित असणं, हे असे गुण प्रखरतेने दिसतात. आता आता पुढच्या समाजात जर हा, समाजात हो, जर का बघितलं आपण, तर हा, सगळे सीईओ किंवा जे उच्च पदस्थ जे आहेत ते हो, जनरली ब्राह्मण आहेत. पण जे राजकारणात हा, आहेत ते सगळे हो, रजोगुणी आणि तमोगुणी आहेत. हो, हो, बरोबर, राजकीय बरोबर. नेते बघितले तर ते रजोगुणी तमोगुणी आहेत. हा, आणि आता जे सीओ वगैरे आहेत ना, आता हे जातीने ब्राह्मण आहेत, म्हणजे मुळात म्हणजे त्यांच्यात सत्वगुण आहे, बरोबर हा, ना. हा, आणि आहेत सत्वगुण आहेत त्यांच्यामध्ये, कारण ते नीती नियमांचं पालन करता हा, आहेत. आणि थोडासा रजोगुण पण आहे, म्हणून ते हे मॅनेजरियल मॅनेज पण कार्य करू करू पण शकतात. शकतात. हा, म्हणजे दोन्ही प्रत्येकामध्ये तो बघा दोन सगळे गुण आहेतच शेवटी, कळलं की नाही. हम्म, हम्म. रजोगुणाची वृद्धी झाली ना की तो मग ती मर्यादा पार करतो बघा, की कुठल्या पद्धतीने कार्य केलं हा, पाहिजे. हा, म्हणजे धनसंपत्ती मिळवायचं हे त्याची अपेक्षा हा, आहे. पण ती नीती म्हणजे अयोग्य मार्गाने मिळवायला तो कधी जाईल, जेव्हा रजोगुणाची वृद्धी असेल. सत्वगुण त्यावेळेला जोपर्यंत टिकून आहे तोपर्यंत तो नीतीनेच काम करणार, की नाही बाबा हे करायचं आणि हे करायचं नाही, जेवढी सॅलरी मला मिळते तेच मी घेणार, असं आहे. जेव्हा तो अति धडपड त्याची वाटते, अति महत्वाकांक्षा वाढते, तेव्हा मग तो वेगळे वेगळे मार्ग अवलंबतो. त्यामुळे सत्वगुण आणि रजोगुण ह्या दोन्हीचं मिश्रण हे खूप चांगलं आहे.
हा. हम्म. पण कधी ज्या वेळेला भौतिकतेमध्ये राहायचं, आपण परत परत त्याच गुणावरती त्या हो. पॉइंट वरती येतोय बघा. हा. भौतिकतेमध्ये नीतिमत्तेने टिकून राहण्यासाठी सत्वगुण आणि रजोगुणाचं मिश्रण ठीक आहे. पण हम्म. ज्याला कृष्ण प्राप्ती करायची आहे त्याला इथे राहून चालणार नाही, त्याला विशुद्ध आध्यात्मिक गोष्टीकडे सत्वगुणाकडे. वळायचं असेल तर त्याला हा. सत्वगुणच पाहिजे. बरोबर. हा. आणि ह्याचा दुसरा धोका पण आहे, कोणीही सत्वगुणात किंवा रजोगुणात कायमस्वरूपी टिकू शकत नाही. हम्म. हम्म. तमोगुणात त्याचं पतन होण्याच्या शक्यता पूर्ण आहेत, पूर्ण म्हणजे आहेच, पदोपदी आहेत त्या. त्यामुळे कधी त्याचं पतन होईल आणि कधी तो मग निम्न शरीराकडे त्याला वाटचाल करावी लागेल, हे या भौतिक जगामध्ये ठरलेलंच आहे. कारण असं होऊच शकत नाही की तो व्यक्ती आता सत्वगुणात आहे तर सत्वगुणात तो टिकलेला आहे. आपणही 3-4 पिढ्यांचं जर का बघितलं, बघा ब्राह्मणांच्या ह्याच्यामध्ये नॉनव्हेज खाणं हे काय म्हणतात ते हे होतं ना, त्याज्य होतं. म्हणजे काय घरात तर बोललंही जात नसे, पण आता बघितलं जातं की त्यांच्या 3ऱ्या-4थ्या पिढीतली मुलं वगैरे आवडीने खातात. आता आधीच्या पिढीतले लोक घरीही बनवायला लागले. आता बघा, ब्राह्मणच कुटुंब आहे पण आता हे आहारामध्ये बदल घडून आला. हम्म. बरोबर ना? हम्म. आणि हो. हेच जर का चालत राहिलं तर कालांतराने हे त्यांचा आहार बनून जाईल. म्हणजे एकेकाळी बाहेर खायचं, घरी खायचं नाही वगैरे अशा पद्धती होत्या. किंवा हम्म. घरी बाहेर खाल्लं तर घरी सांगायचं नाही. हा. म्हणजे हम्म. कुठेतरी हम्म. सत्वगुणाचं होतं. पण आता रजोगुणापासून तमोगुणापर्यंत हा बदल झालेला आपण बघू शकतो. हम्म. तर हा. कारण मांसाहार हा तमोगुणाची क्वालिटी आहे, बरोबर ना? हो. मग कालांतराने आता तो आहारच बनला की आता पुढच्या जन्मामध्ये तशाच प्रकारचा आहार खाण्याची आवड निर्माण होते, बरोबर ना? आणि एकदा तो स्वभाव झाला तमोगुणाचा की कार्यही तशीच होतात. म्हणजे आज जर का तो व्यक्ती ब्राह्मणाचं कार्य करत असेल, तो कुठल्या तरी मॅनेजरच्या ह्याच्यावरती हम्म. पदावर असून रजोगुणात आणि सत्वगुणात कार्य करत असेल, हम्म. पण कालांतराने म्हणजे अनेक जन्मांच्या नंतर तमोगुणाचा प्रभाव झाल्याने त्याचं पतन होणार आहे मग. हम्म. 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 आणि जर का अजून वाईट कर्म त्याने करायला लागला तर मग अजून निम्न योनीही त्याला प्राप्त होऊ शकते. म्हणजे हा धोका कायम राहतो. त्यामुळे भौतिक जगातून सुटका करून घेणं आवश्यक आहे, हे त्याच्यातलं सार आपल्याला समजायला पाहिजे. सार ते नाही. पाहिजे. हा. कृष्णाला नाहीतर जोडून घेऊन त्यांच्याकरता कार्य करत राहिलं पाहिजे. हा. बरोबर. पण आता हे ज्ञान कधी मिळेल, जर का तो सत्वगुणात स्थित असेल किंवा हम्म. ब्राह्मणाने जो अनुभवलंय हे ज्ञान तो हा इतरांना देऊ शकेल. हे रजोगुणी व्यक्तीला हे ज्ञान घेण्याची आवश्यकता वाटत नाही, कारण तो भौतिकामध्ये रमलेला असतो, बरोबर ना? पण हम्म. तरी त्याच्या भाग्यामुळे किंवा त्याच्या जिज्ञासेमुळे जर का तो कुठल्या ब्राह्मणाच्या संपर्कात असेल आणि तो ब्राह्मण त्याला हे ज्ञान देतो आणि त्याप्रमाणे त्याला वाटून त्याने ते आत्मसात केलं आणि थोड्या प्रमाणात का होईना सुरुवात केली, आपलं जे काही तो अर्थार्जन करतोय त्यातला काही भाग कृष्णांच्या सेवेमध्ये अर्पण करू लागला, तर बघा कालांतराने त्याचीही शुद्धी होईल आणि जन्मजन्मांतरानंतर तो पुढे सत्वगुणाकडे प्रगती करेल. पण जर का त्याने आध्यात्मिक हे गुरु वेळच्या वेळेला मिळाले पाहिजेत. मिळाले पाहिजेत, पण ते कधी आध्यात्मिक मिळतील, गुरु. जेव्हा ती शुद्धता असेल, बरोबर ना? नाहीतर माझ्याहून अच्छा. श्रेष्ठ कोणी नाहीच हे हा, जर म्हणजे आता मनाचा सरळपणा आणि शुद्धता असेल तरच आध्यात्मिक गुरु सुद्धा तुम्हाला मिळतील. हो. बरोबर. पण आता तमोगुणातल्या व्यक्तीला ज्ञान घेण्याची गरजच वाटत नाही. रजोगुणी व्यक्ती स्वतःला श्रेष्ठ मानतो, तो म्हणतो मला शिकवणारा कोणीच नाहीये. असतील मीच गुरु, नाही जाणार. असं नाही, पण मला आवश्यकता नाही. मी मी हम्म. ज्ञानी आहे, मी सर्वज्ञाता आहे, कळलं ना? हम्म. हे सत्वगुणामध्ये ही आपल्यातली कमतरता समजते माणसाला, की माझ्याहून श्रेष्ठ कोणीतरी आहे आणि मला त्यांच्याकडून ज्ञान घेणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी थोडासा तप म्हणजे ह्या सगळ्या गोष्टीतून गेल्याशिवाय, जे आपण शम दम तप शौच हे जे आहे ना, हो. हे हो. पाळल्याशिवाय आपल्याला ती स्थिती प्राप्त होणार नाहीये. हा. आणि रजोगुणी आणि तमोगुणी ह्या स्थितीपासून खूप दूर आहेत, कारण ते शम दम तप शौच काहीच करत नाहीत बघा. हम्म. हा. हा. म्हणजे त्याच्यातलं आपण या म्हणजे शम दम तप शौच ह्याच्यातून पार पडून पवित्र हा. झाल्यानंतरच आपल्याला आध्यात्मिक गुरु सुद्धा भेटतील. हो. बरोबर. म्हणजे जरी सत्वगुण आपल्या जवळ असला हा. तरी सुद्धा. हा. आता रजोगुणी प्रबळता असल्यामध्येही सत्वगुण आहे, कमी प्रमाणात आहे पण आहे. तर त्यामुळे त्याच्या आजूबाजूला कुठले प्रगत आध्यात्मिक गुरु असतील तरी तो त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पोचणार नाही. हम्म. मार्गदर्शन घ्यायला म्हणून भेट घ्यायला पोचला तरी त्यांच्याकडून तो काही प्राप्त करू शकणार नाही, आचरण हम्म. पण करणार नाही. हा. पण थोडस त्याला काहीतरी वाटत राहिलं किंवा तो कुठेतरी जोडला गेला असेल तर मात्र तो करू लागेल.
म्हणजे हम्म. आधीच्या जन्माची सुकृती असेल नाही का. काल आपण जे म्हणत हो, होतो काल बघा, कुठेतरी सुकृती शुद्ध बघितली ते. भक्ताला हो, काहीतरी कृपा असेल, त्याने करायची संधी केलेलं पण असेल. मिळते आणि तो करतो ती हा, कामं. बरोबर. मुळात गुरु त्याच्या संपर्कात आले आहेत ही कुठेतरी त्याची सुकृती आहे. आता ती सुकृती जास्त असेल तर तो त्या गुरूंचं मार्गदर्शन घेईल आणि त्याप्रमाणे करायला लागेल. तिथून त्याच्या जीवनाची वाटचाल वेगळं वळण घेईल. हम्म. अन्यथा त्या गुरूंकडून तो मार्गदर्शन घेणार नाही. भेट करेल, काय जो थोडेसे आशीर्वाद मिळतील ते करेल, पण बदल घडवून आणणार नाही स्वतःच्या हा. वृत्तीमध्ये. हा, तर ही सुकृती बघा, आपण काय हेच तर शिकतोय ना, की तो ब्राह्मण हो. आत्ता अचानक ब्राह्मण नाही झालेला. हा सत्वगुण त्याने अनेक जन्म बाळगलाय आपल्यामध्ये, म्हणून त्या आत्ता ह्या जन्मातही ब्राह्मण आहे. आणि असं ती आहे. सुकृती करायची संधी मिळणं हेही तेवढंच आहे हा, त्याच्यावरती. हा, कारण तो पूर्वजन्मात त्याने ते केलेलं असेल तर हम्म. ह्या जन्मात तो कृष्ण भावनेशी संपर्कात येईल आणि ते अजून वाढत म्हणजे जाईल ही बघा. संधी आणि आहे हे पण त्याला समजेल. हा, बरोबर. म्हणजे ही संधी आलेली आहे प्रगती करण्याची, हेही त्याला समजेल. म्हणजे तो रिसीव्ह करायला तयार होईल ते ज्ञान. ते हम्म. असण्यासाठीच सत्वगुण हा प्लॅटफॉर्म म्हटला जातो. आणि ती आपण मागे बघा तर म्हटलं ना, विमान उड्डाण करण्यासाठी जो रनवे असतो, धावपट्टी असते, त्याचा हम्म. वापर हा गुणाचा होतो. म्हणजे तिथून तो उड्डाण करतो. बाकीचे सगळे या धावपट्टीच्या बाहेर आहेत. म्हणजे मुळात त्या सत्वगुणापर्यंत येणं हे आवश्यक आहे मनुष्याला. हा, पण आता रजोगुणी आणि तमोगुणी यांना निराश होण्याचं कारण नाहीये बघा. हा, ते जिथे स्थित आहेत तिथे राहून कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊ शकतात आणि आपली आध्यात्मिक प्रगती सुरू करू शकतात. हे महत्वाचं आहे. म्हणजे आता कोणी म्हणेल की मी तर खूप रजोगुणी आहे, मला ब्राह्मणाचं हे काही शम दम तप शौच काही शक्यच नाही. म्हणजे मी विचार पण करू शकत नाही. 4 नियामक तत्वही माझ्या बसची नाहीयेत. पण मग 12व्या अध्यायात कृष्णांनी आपल्याला जे भक्तीला पर्याय दिलेत बघा, अनन्य भक्ती ज्यांना शक्य नाही त्यांनी साधना भक्ती करा, नियामक तत्व पाळा. ज्यांना नियामक तत्वही शक्य नाही त्यांनी मंदिरात असलेल्या कुठल्या तरी उपक्रमाला तुम्ही दान द्या. म्हणजे निष्काम कर्म करा. बरोबर, तुम्हाला हम्म. मंदिरालाही दान देणं शक्य नाही तर तुम्ही सामाजिक संस्थांना दान द्या, की जिथे काहीतरी गोरगरिबांना औषधं दिली जातात, कोणावर उपचार होतात, तिथे तुम्ही दान द्या. तेही तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही काहीतरी ज्ञान घ्या. एवढं पण म्हणजे अनेक पर्याय दिलेत, सेवा काहीतरी करा. ह्याच्यातलं तुम्ही करा. हा, सेवा सेवा करा. करा. बरोबर, म्हणजे कुठेतरी काहीतरी कार्य करा, तिथून तुमची सुरुवात होईल. तुम्ही काहीच केलं नाही तर ती प्रगती होणार कशी मग? आणि केवळ त्या स्थिती हा गुण नाहीच आहे. अधोगती किंवा प्रगती हे दोनच आहे. कुठल्याही भौतिक ह्याच्यामध्ये ती स्थिती बनून राहिली असं होत नाही बघा. म्हणजे स्टॅटिक नाहीये. आयदर तुमची अधोगती तरी होईल नाही तर प्रगती तरी होईल, हे निश्चित आहे. तर त्यामुळे आपल्याला ह्याच्याकडे लक्ष देणं खूप आवश्यक आहे, की आपण कुठल्या गुणात आहोत हे समजून ज्या गुणात आहोत तिथे राहून आपल्याला कृष्णांची सेवा केली पाहिजे. आणि कुठलाही गुण कनिष्ठ श्रेष्ठ नाहीये आणि दुसऱ्याच्या आपलं कर्म चुकीचं किंवा कष्टदायक आहे, ब्राह्मणाचं कर्म चांगलं आहे हे समजून त्याचं तेही करण्याची गरज नाहीये. हेच पुढे आता आपण शिकणार आहोत आज. नॉर्मली माणसाला काय वाटतं, की ब्राह्मणाचं कार्य श्रेष्ठ आहे, सगळ्यांनी ब्राह्मणच व्हायला पाहिजे, तेव्हाच कुठेतरी आमची आध्यात्मिक प्रगती होऊ शकेल. म्हणून ते डिस्करेजिंग वाटतं, कारण आता आपण रजोगुणात आहोत. पण हे असं नाहीये, हेच आता आपल्याला इथे सांगितलंय. आता बघा, पुढचा हा क्षत्रियाचा गुणधर्म सांगितले. ब्राह्मणाचे आपण पूर्ण केले. आता क्षत्रियामध्ये काय गुणधर्म असतो, की तो युद्ध करायला डगमगत नाही, शौर्य असतं, करेज असतं. आता आपल्याकडे आर्मीमध्ये अशा प्रकारे शौर्य दाखवणाऱ्यांना शौर्य चक्र वगैरे दिलं जातं बघा, सत्कार केला जातो. तर हम्म. मग तेज आहे, असा गुण आहे. तेज म्हणजे काय, की दुसऱ्यांना प्रभावित करण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. अनेक सैनिकांना तो एकत्र करून ते लीड करू शकतो, नेतृत्वाचा गुण आहे त्याच्यामध्ये. मग धृती म्हणजे काय, की युद्ध कितीही लांबलं तरी इंद्रियांची शक्ती तो तशीच ठेवतो. म्हणजे काय, तग धरून राहण्याची वृत्ती असायला पाहिजे. हा, निर्धार कायम असायला पाहिजे, की आता थकून नाही जाऊन उपयोग, हार मानून उपयोग नाही त्याने. म्हणजे असं म्हटलं जातं ना, की शत्रूला पाठ दाखवत नाही तो क्षत्रिय. कायम हम्म. निडरतेने लढतो. त्याच्यानंतर दक्षता हा गुण आहे. दक्षता म्हणजे तो शासन जेव्हा करतो क्षत्रिय, तो कोणाकडून कुठलं कार्य कशा प्रकारे करून घेता येईल हे तो ठरवू शकतो. आता ब्राह्मणासाठी काय, तो स्वतःची कार्य करतो, बरोबर ना, स्वतःचं कर्तव्य चोखपणे करतो तो. पण क्षत्रिय इतरांकडूनही ती कर्तव्य करवून घेतो, ज्याला आपण मॅनेजमेंट म्हणतो ना, ते कार्य क्षत्रियाकडे.
मग युद्ध च अपलायनम असं म्हटलंय. म्हणजे युद्ध म्हटलं की कसा मृत्यू संभव आहेच तिथे, तशी परिस्थिती समोर जरी आली तरी तो युद्ध सोडून जात नाही, म्हणजे पलायन करत नाही युद्धामधून. मग पुढचा गुण सांगितलाय दानम. म्हणजे वेळ पडली तर मागे पुढे न बघता आपलं तो धन दानामध्ये देऊ शकतो. याचं उदाहरण म्हणजे कर्णाचं आपण उदाहरण इथे घेऊ शकतो. त्याच्या पुढचा गुण आहे काय, ईश्वर भाव. आता ईश्वर भाव म्हणजे काय, जे ब्राह्मण आहेत, वैष्णव आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारे क्षत्रिय त्यांचं नियंत्रण करत नाहीत, त्यांना कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही, कारण ते शास्त्रांच्या नियमांचं पालन करीत असतात. आता जसे नारद मुनी होते बघा, कृष्णांना भेटायला द्वारकेमध्ये गेले तेव्हा त्यांचा किती त्यांनी आदर सत्कार केला नारद मुनींचा, कारण शास्त्राचं वचन ते सर्व पाळत असत. आणि त्यामुळे अशा वैष्णवांना किंवा ब्राह्मणांना नियमन करण्याची गरज क्षत्रियाला पडत नाही. पण जे नियम पाळत नाहीत राज्यामध्ये त्यांच्यावर मात्र त्याला शक्तीचा प्रयोग करावा लागतो. जसे की गुन्हेगार, डाकू असतात, चोर असतात काही, त्यांच्यावरती मात्र या क्षत्रियाला आपल्या शक्तीचा प्रयोग किंवा शिक्षा करावी लागते. आता क्षत्रियाचे जे हे गुण आहेत हे पण पूर्वसंस्कारामुळेच त्याच्यात प्रगट झालेले असतात. आता शासक जर का क्षत्रिय नसेल, म्हणजे जो राजा असेल तो क्षत्रिय नसेल, तर तो गुन्हेगारांना आळा घालू शकणार नाही, तो घाबरेल. पण क्षत्रियामध्ये शौर्य असतं, तो निडर असतो, म्हणूनच तो गुन्हेगारांना नियंत्रणामध्ये आणू शकतो. तर राजा शासक असल्यानेच सुव्यवस्था समाजामध्ये राहू शकते किंवा राज्यामध्ये राहू शकते, असा प्रयत्न तो करतो. आता ह्या 18व्या अध्यायामध्ये ना आपण हे सगळं ज्ञान कसं सारांश रूपामध्ये कृष्ण प्रस्तुत करतायत. 16व्या अध्यायामध्ये आपण दैवी गुण आणि आसुरी गुण जेव्हा बघितले, ते सगळे आता इथे आपल्याला परत आपण वाचतोय असं समजूया, कारण ब्राह्मणाचे गुण, क्षत्रियाचे गुण हे आपण तिथे थोडेसे बघितलेत. आता त्याच्या पुढचा हा वैश्य आहे. वैश्यासाठी काय सांगितलंय, कृषी, गोरक्षा आणि वाणिज्य. आता हे स्वभावानुसारच वैश्याची कार्य आहेत. म्हणजे स्वभावच असतो वैश्याचा व्यवसाय करण्याचा. बिझनेस करणं, व्यवसाय करणं हे काही सगळ्यांनाच जमत नाही, हा गुण आहे त्याचा वैश्याचा. आणि आता हा गुण असल्यामुळे जरी तो आता भगवद्गीतेच्या वर्गाला आला असेल, तिथेही त्याच्या मनामध्ये बिझनेस इत्यादीचे विचार येऊ शकतात. आता इथे कृष्ण विशेष काय सांगतात की हे अयोग्य नाही, हे हे महत्वाचं आहे, कारण वैश्य त्या गुणाने, रजोगुणाने प्रभावित आहे. आता आपल्याला इथे समजून घेतलं पाहिजे की वैश्य काय करतो, कृषी करतो. कृषी म्हणजे शेती म्हटलेलं आहे, अन्न उत्पादन करण्याचं कार्य तो करतो. खाद्यपदार्थांचं उगवणे म्हणजे शेती करणे, याला कृषी म्हटलेलं आहे. तर काही कॅश क्रॉप्स असतात, म्हणजे उदाहरणार्थ जी खाद्यपदार्थांची शेती नाही, उदाहरण विक्रीच्या दृष्टीने लागवड ज्यांची होते, जशी कापूस आहे, रबर आहे, चहा, कॉफी, याला कृषी म्हटलेलं नाहीये. तसंच गौरक्षा, गौरक्षा म्हणजे गायींचं पालन आणि त्यांचं संवर्धन पण, जे आता आजकाल केलं जात आहे ते डेअरी फार्मिंग आहे. डेअरी फार्मिंग म्हणजे दुधाच्या उत्पादनासाठी गायीला ठेवलं जातं. ती थोडी जरी आजारी झाली किंवा वृद्ध झाली, दूध देईनाशी झाली, तर तिला कत्तलखान्यात पाठवलं जातं. याला गोपालन म्हणत नाहीत. तर आजकाल दुर्व्यवहार गायींकडे होताना दिसतो. आणि तिसरा म्हणजे वाणिज्य. वाणिज्य म्हणजे काय, व्यापार, म्हणजे खरेदी विक्री, अशा स्वरूपाची कार्य वैश्य करतो. म्हणजे धनाची वृद्धी होईल म्हणून तो इतरांना धन उधार पण देऊ शकतो, जसं बँक करते ना, कर्ज देते. आणि ही क्रिया, आता वैश्याचे गुण पण त्याच्या पूर्वजन्मातील स्वभावानुसारच त्याच्याकडे आलेले आहेत आणि त्या प्रकारे तो कार्य करत असतो. आता शूद्राचं कार्य काय असतं, ब्राह्मण किंवा इतर वर्णांची सेवा करणं, कारण परिचर्यात्मक कार्य तो करतो. म्हणजे या कार्याचं स्वरूप परिचर्या आहे. परिचर्या म्हणजे काय, सेवा किंवा नोकरी करण्याचं कार्य हा करत असतो. तर इथे लक्षात काय घेऊया की हे सर्व गुण हे त्या त्या वर्णातल्या व्यक्तीला पूर्वसंस्काराप्रमाणे प्राप्त झालेले असतात, आणि म्हणजे तो त्यांचा स्वभाव असतो आणि स्वभावाप्रमाणेच तो व्यक्ती कार्य करतो. आता अशाच प्रकारे स्वभावानुसार कार्य करीत राहिला तर तोच स्वभाव त्याच्यामध्ये दृढ होत जाईल. त्याला आत्मज्ञान कधी प्राप्त होणार नाही. म्हणजे आता कोणी स्त्री आहे बघा, तर स्त्री म्हणून तिची जी काही कार्य आहेत तीच ती करत राहील. तिला आत्मा म्हणजे काय, मग या आत्म्याचा भगवंतांकडे काय संबंध आहे, हे ज्ञान ती कधी समजू शकणार नाही. किंवा क्षत्रियाचीच कार्य करीत राहिला तर स्वभावानुसार तो क्षत्रियच बनून राहील, त्याची आध्यात्मिक उन्नती होणार नाही, वारंवार तो क्षत्रिय म्हणूनच जन्म घेत राहील. पण जेव्हा तो आता ती कार्य कृष्णांनी सांगितली आहेत त्याप्रमाणे करेल,
तेव्हा तो कृष्ण कृपा प्राप्त करेल आणि त्याला आत्मज्ञान प्रगट होईल. जसं आता आपण बघा भोजन करतो, सर्वजण अन्नाच्या शिवाय आपलं कोणी राहू शकत नाही. पण कृष्णांनी सांगितल्याप्रमाणे प्रथम अन्न त्यांना अर्पण करून भोजन प्रसाद म्हणून जेव्हा ग्रहण करतो तेव्हा क्रमशः आपण मुक्त होत जातो. ही गोष्ट इथे कृष्ण सांगतात की तुम्हाला जे काही तुमचं कार्य असेल ना ते कृष्णांच्या बरोबर जोडून घेतलं पाहिजे. आता म्हणजे जे काही शूद्राचं कार्य आहे तो परिचर्या करतो तर हे काय अयोग्य नाही. बघा आपली धारणा असते ना, कंडिशनिंग असतं काहीतरी की हे काम श्रेष्ठ, हे कमी प्रतीचं, असे अशा प्रकारे असेल तरच मी जगू शकते, नाही तर मला अशक्यच आहे. तर हे सगळे प्रकार म्हणजे ह्या प्रकारचं असेल एक पर्टिक्युलर स्टँडर्ड तर मी जमेल मला, नाहीतर मी काही नोकरी करू शकणार नाही, हे असं नाही. ही एक प्रवृत्ती झाली. आता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यामध्ये हे विभाग गुणांप्रमाणे आहेत. यात श्रेष्ठ कनिष्ठ अशी विभागणी नाहीये. चारही वर्ण महत्वाचे आहेत आणि ते आपापली निर्धारित कामं जेव्हा करतात त्यावेळेला समाजामध्ये सुव्यवस्था राहते. आपापली कर्म जेव्हा कृष्णांना अर्पण करतात हे, तेव्हा त्यांची आध्यात्मिक प्रगती ते घडवून म्हणजे घडून येते. आणि आता केवळ ब्राह्मण असेल गुणाने तर मात्र त्याला कृष्ण प्राप्ती होईल असं नाहीये. क्षत्रिय, वैश्य, शूद्र ही शास्त्राप्रमाणे आपली त्यांनी कर्तव्य केली आणि ती कर्तव्य जेव्हा कृष्णांच्या बरोबर जोडून घेतली त्यावेळेला त्यांचीही आध्यात्मिक प्रगती होऊ शकते, हे कृष्णांनी इथे सांगितलं. हे विशेष आहे बघा. म्हणजे कोणालाही आपला गुण सोडून ब्राह्मण बनण्याची आवश्यकता नाहीये. शूद्राने पण आपलं परिचर्यात्मक कार्य कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने तोही पुढे प्रगती करू शकतो. आता 45 आणि 46 हा पण एकत्रच वाचूया माताजी. मी वाचू का? कोण वाचताय? हा वाचा. हो माताजी, तुम्ही वाचा ना. हरे कृष्ण. हा स्वे हा स्वे काही कर्मण्यभिरतः संसिद्धिं लभते नरः स्वकर्मनिरतः सिद्धिं यथा विन्दति तच्छृणु. हरे यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दति मानवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपापल्या स्वभावजन्य गुणाप्रमाणे प्राप्त झालेले कर्मात जो मनुष्य नित्य रत असतो त्यालाच परमसिद्धी प्राप्त होते. आता आपापल्या कर्मात संलग्न राहिल्याने सिद्धी कशी मिळते ते ऐक. हम्म. हरे कृष्ण. आता पुढचं हरे कृष्ण. भाषांतर आहे. ज्याच्यापासून सर्व प्राण्यांची उत्पत्ती झाली आहे आणि ज्याने हे सर्व जग व्यापिले आहे त्या परमेश्वराची पूजा आपल्यास प्राप्त झालेल्या कर्मांनी करून मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता बघा स्वे स्वे कर्म आणि अभिरत म्हणजे जो जो आपलं स्वधर्म कर्म करीत आहे त्याने त्याचं कर्म मला अर्पण केलं पाहिजे. हा जसं आता शेतकरी आहे, धान्य तयार करतो, ते प्रथम त्याने म्हणजे धान्य उगवल्याच्या नंतर प्रथम त्याने श्री विष्णूंना अर्पण केलं पाहिजे आणि ते केल्याने तो कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. म्हणजे प्रत्येक जण आपापल्या विशेष कर्तव्यांचं पालन करून ते कार्य भगवंतांना अर्पण करून आध्यात्मिक स्वरूपाचं कार्य बनवू शकतो. आता 46व्या श्लोकामध्ये बघा आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की प्रत्येकाचे गुण आता वेगळे आहेत. आपण समजून घेतलं तर कुठला एक जण दुसऱ्याचं कार्य करू शकत नाही. जसा कोणी आता आर्मीमध्ये जवान म्हणून कामावर असेल तर तो एखाद्या डॉक्टराचं काम करू शकणार नाही, कारण त्याचे गुण वेगळे असतात. किंवा आता एखादा टीचर असेल किंवा शिक्षक असेल तो आर्मीमध्ये जाऊन त्या जवानासारखं लढाई पण करू शकत नाही, कारण प्रत्येकाचे गुण वेगळे आहेत. आपल्या गुणांना जाणून घेऊन त्याप्रमाणे आपण कर्तव्यांचं पालन केलं तर आध्यात्मिक प्रगती आपण करू शकतो. म्हणजे आपला गुण ओळखून त्याप्रमाणे आपल्याला व्यवसाय निवडायला करता येतो, व्यवसाय निवडता येतो. असं नाहीये की केवळ ब्राह्मण नेहमी वेद अध्ययन करतो म्हणून त्यालाच कृष्णांची प्राप्ती होईल. कृष्ण सांगतात तुमच्या स्वधर्माचं पालन तुम्ही केलं तर मग तुम्ही क्षत्रिय असा, वैश्य असा किंवा शूद्र असा तुम्ही माझी प्राप्ती करू शकता. पण स्वधर्माचं पालन तुम्हाला करावं लागेल. म्हणजे क्षत्रिय जर का असं म्हणाला की मी माझी सर्व कर्तव्य सोडून मी ब्राह्मणासारखं ज्ञान अर्जन करतो, वेद पठण करतो, तर ते योग्य नाही. आपल्या स्वधर्मात असणारी कर्तव्य सोडून म्हणजे शास्त्रानुसार आपल्याला जी कर्तव्य सांगितली आहेत ती कर्तव्य सोडून दुसऱ्या वर्णाची कर्तव्य आपण करू लागलो तर ते आपल्यासाठी अहितकारीच ठरेल.
स्वधर्माचं पालन करणंच आपल्याला आध्यात्मिक उन्नती घडवणार आहे. आणि या श्लोकातून कृष्ण हेच समजवतात की जो लाभ ब्राह्मणाला वेद अध्ययन करून मिळेल तोच लाभ क्षत्रियाला युद्ध पण करून मिळेल, हे विशेष आहे. म्हणजे आपलं कर्तव्य सोडून कुठल्या दुसऱ्याचं कर्तव्य आपल्याला घ्यायचं नाहीये. जे आपलं कर्तव्य आहे तेच करत राहणं हे आपल्याला आवश्यक आहे. आता 47. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेयान् स्वधर्मो विगुण परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परक्यांचे कर्म चांगल्या रीतीने आचरता आले तरी त्यापेक्षा आपले प्राप्त कर्म सदोष असते, किंवा चांगल्या प्रकारे करता आले नाही तरी तेच आपल्याला प्राप्त झालेले कर्म आचरणे अधिक श्रेयस्कर होय. कारण की स्वभावसिद्ध नियत कर्तव्य कर्म केल्याने कधीही पाप लागत नाही. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. बघा, हेच सांगितलंय की स्वधर्माचं पालन करणं हे आवश्यक आहे. मनुष्याने स्वतःला प्राप्त झालेलं कर्म सदोष रीतीने करणं हे परक्याचं कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिश्रेयस्कर आहे. आणि मनुष्याच्या स्वभावाला अनुसरूनच ते कर्म आलेलं आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. की कोणी गुणानी ब्राह्मण का आहे, तर त्याचे पूर्वजन्माचे संस्कार तसे आहेत आणि त्याला ते कार्य, त्याने जी ब्राह्मणाची कर्तव्य सांगितली ती त्याने केली पाहिजेत. क्षत्रियाचं कार्य त्याला कितीही आकर्षक जरी वाटलं तरी ते त्याने करू नये. आता इथे आपल्याला बघा, हेच गोष्ट सांगण्यासाठी जरा सविस्तरपणे समजून घेऊया. इथे असं का म्हटलंय की मनुष्याने दुसऱ्याच्या कर्माचं अनुकरण करू नये? कारण प्रत्येकाचा गुण वेगळा आहे, त्याप्रमाणे स्वभावानुसार त्याने कर्म केलं पाहिजे. आता मनुष्याला असं वाटतं की आपण दुसऱ्याचं कर्म का करायला पाहिजे, कारण त्याला वाटतं की माझ्या कर्मामध्ये काहीतरी दोष आहे. आता क्षत्रिय बघा देशाची रक्षा करतो, तो म्हणू लागला की मला शत्रू सैन्यातील अनेक जवानांची हत्या करावी लागते, त्यापेक्षा ब्राह्मणाचं कार्य बरं आहे. तो वेदांचा अभ्यास करतो, ज्ञान घेतो, इतरांना ज्ञान देतो. पण ब्राह्मण काय म्हणेल की माझ्या कामामध्ये मला धन मिळत नाही पुरेसं, आणि वैश्य मात्र व्यापार करून खूप धन कमावतो. आणि वैश्य हेही म्हणू शकतो की व्यापार करताना मला असत्य बोलावं लागतं, त्यापेक्षा ब्राह्मणाचं कार्य चांगलं आहे. तसं प्रत्येक जण म्हणेल की माझ्या कर्मामध्ये काहीतरी दोष आहे आणि मी कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीचं कर्म मग आचरण करतो. तर म्हणून इथे कृष्ण सांगतात, सूचनाच देतात की असं केल्याने हे आपल्यासाठी श्रेयस्कर होणार नाही. तुमच्या गुणाप्रमाणे कर्म निवडून, म्हणजे त्याप्रमाणे व्यवसाय तुम्ही निवडा आणि त्याप्रमाणे तुम्ही करा. आता कसं आहे बघा, एखादा व्यक्ती आहे ज्याला ह्याच्यातनं बाहेर हा पडते, एकच मिनिट. हा आता बघा, जो एखादा व्यक्ती आहे जो शिक्षक आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तसे गुण आहेत आणि त्याला कुठला तरी व्यवसाय करावा लागतोय. आता म्हटलं तर तो व्यवसाय करेल पण तो तेवढा आनंदी राहणार नाही त्याच्यामध्ये. म्हणजे जसं आता आपण नेहमीचं उदाहरण घेतलं तर स्टुडंट विद्यार्थी आपल्या म्हणजे एकत्र अभ्यास करतात वगैरे, आणि त्याप्रमाणे त्यांचे मार्क्सही साधारण त्या प्रकारात आले 80-90% की सगळेच आता इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेणार आहेत, तर मीही इंजिनिअरिंगलाच ऍडमिशन घेतो, अशा प्रकारे ते घेतात, कॉलेजला जातात. पण आता एखाद्या विद्यार्थ्यामध्ये ते तसं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेण्याचे गुण नसतील तर मग त्याचं त्या अभ्यासक्रमामध्ये लक्ष लागणार नाही. तो करणं अभ्यासक्रम पूर्ण त्याला जड जाईल, कदाचित तो नापास पण होईल आणि अशी असफलता पण तो म्हणजे पचवणं काही सोपं नसतं त्या वयामध्ये. निराश होऊन जाईल, अगदी कधी कधी आत्महत्येचं पाऊल पण मुलं उचलताना दिसतात. तर इथे हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या गुणानुसार आपण हे कार्य केलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर लेव्हल 1चं जेव्हा आपण बघितलं, म्हणजे अभ्यासक्रम पूर्ण केला, त्याच्यामध्ये एक स्लाइड होती आणि तिथे एका माणसाने आपल्या समोर असे काही प्राणी उभे केले होते आणि त्यांना एकच परीक्षा दिली होती की सगळ्यांनी झाडावर चढून दाखवायचे, जो कोणी पहिला झाडावर चढेल त्याला ते बक्षीस मिळेल. आणि हत्ती होता. आता हत्ती म्हणाला मी झाडावर चढलो तर हे झाडच खाली पडेल. मग एक पेंग्विन होता, तो म्हणतो का मला तर झाड मी कधी यापुढे बघितलंच नाही, चढणं तर राहिलं दूर. त्याच्यानंतर आता मासा होता, मासा म्हणाला मी तर पाण्याच्या बाहेर पडलो तरच मरून जाईन, झाडावर चढणं तर अशक्यच आहे. आता कुत्रा होता, कुत्रा म्हणाला मी प्रयत्न करून बघतो. पण कावळा आणि माकड हे असे आहेत की जे मात्र पटकन चढू शकतील. आता हा कुत्रा म्हणाला तर आहे प्रयत्न करून बघतो,
पण तो यशस्वी होणार नाही. त्याचप्रमाणे आपलं आहे, म्हणजे जेव्हा आता आपली कर्म आपण गुणानुसार निवडतो, ते कर्म आपण सहजगत्या करू शकतो. जसं आता कावळा आणि माकड झाडावरती पटकन चढू शकतील, आणि जेव्हा अशा प्रकारे आपण आपल्या गुणाच्या नुसार कार्य निवडतो, तर ते आपल्याकडून सहजपणे होतं, आणि त्यामुळे आपल्याला वेळ मिळू शकतो, ज्याच्यामध्ये आपण आपली आध्यात्मिक प्रगती करण्यासाठी हा वेळ वापरू शकतो. जे कर्म आपण निवडलं त्याचं फळ आनंदाने कृष्णांना अर्पणही करू शकतो. आता हा कुत्रा बघा, त्याने किती प्रयत्न केले चढण्याचे त्या झाडावर, तरी तो असफल होणार. खूप प्रयत्न करूनही यश न मिळाल्याने तो वैतागून जाणार. आणि आपणही आपल्या गुणाप्रमाणे जर का व्यवसाय निवडला नसेल, तर असंच फ्रस्ट्रेशन आपल्याला येऊ शकतं, आणि मग असमाधानी मनुष्य असेल तर मग तो कृष्णांच्या बद्दलचा विचारही त्याच्या मनामध्ये येऊ शकत नाही, कारण त्याचं मन फार अशांत असतं त्याला यश न मिळाल्यामुळे. सतत त्याचा संघर्ष सुरू असतो, गुण वेगळा आणि कार्य वेगळं असं. तर हेच सांगितलंय कृष्णांनी की तुमचा वर्ण हा तुमच्या गुणांवरती आहे, अवलंबून आहे, आणि तसंच गुणांनुसार तुमचा स्वभाव आहे, आणि त्या स्वभावानुसारच तुम्ही कर्म करता. तर त्यासाठी परक्याचं कर्म तुम्ही करू नका. तुम्ही ज्या गुणामध्ये आहात त्याचप्रमाणे कर्म करा. जरी त्या कर्मामध्ये काही दोष असतील तरी तेच कर्म करा, कारण प्रत्येक कर्मामध्ये दोष आहेत. आणि असं केल्यानेच, स्वधर्माचं पालन केल्यानेच तुमची आध्यात्मिक उन्नती होऊ शकते. एकच नियम सर्वांना लागू पडत नाही. म्हणजे झाडावर चढणं ही एकच परीक्षा ठेवली तर सगळ्यांचीच गुणवत्ता त्या एका परीक्षेने तपासली जाऊ शकत नाही. प्रत्येकाचे गुणधर्म वेगळे आहेत, आणि त्याप्रमाणे त्याने म्हणजे आपली निवड ठरवली पाहिजे, हे यातून आपण समजतो. माताजी, आत- मला ते विचारायचं होतं की आपण हा म्हणतात की प्रथम आपण श्रीकृष्णाला प्रथम आपण अन्न अर्पण करून घेतले आणि मग आपण सेवन करणं, म्हणजे हे एक म्हणजे हो काय म्हणतो आपण, गृहिणीच्या दृष्टीने आपण हे करू शकतो. हो पण आता ऑफिसमध्ये समजा जे काम करतायत त्यांनी तिथे ते कसं श्रीकृष्णाला अर्पण करावं? हा आता ते अन्न अर्पण करू शकत नसतील तर त्यांनी आपल्या अर्थार्जनाचा काही भाग कृष्ण सेवेत द्यावा, हे तर ते करू शकतात ना. तर हो. काय करू शकत नाहीत यापेक्षा हा. काय करू शकतो इथे नाही नाही, लक्ष तेच ना, द्यायचं. काय करू शकतो हा हेच हवंय. हा हा. हा तर हे करायचं त्यांनी, कळलं की नाही? कारण हा अट्टहास आपण नाही ठेवून उपयोग, कारण तिथे शक्यच नाहीये आपल्याला, हा बरोबर ना? हा हा. म्हणजे बघा, आता एखादा व्यक्ती जर का कृष्ण भावना भावित असेल तर तो विचार काय करेल की हम्म, मी येतोय ऑफिसमध्ये, पण माझा मूळ हेतू काय आहे की इथून जे काही मला माझ्या कुटुंबाचं भरण पोषण करायचं आहे, आणि सेवा पण करायची, आध्यात्मिक सेवा पण माझ्या हातातून व्हायला पाहिजे. त्यामुळे अर्थार्जनाचा नियमित भाग तो कृष्णांकडे देत राहील. तसंच जो काही म्हणजे शास्त्रांचे नियम आहेत त्याप्रमाणेच तो कार्य करेल. तिथे भौतिकवादी जीवन जगणारे लोक असतील तर त्यांच्याबरोबर तो फार वेळ घालवणार नाही. हम्म, फॉर्मॅलिटी म्हणून माझे कलिग्ज आहेत म्हणून तेवढं काम एक टीमवर्क म्हणून त्यांच्यावर करेल, पण आपलं आध्यात्मिक सेवेचा वेळ तिथे वाया घालवणार नाही. कळलं का? हे महत्वाचं आहे. पण आता हे सगळ्यांनाच काही करणं शक्य नसतं. म्हणजे जो आता कृष्ण भावनेमध्ये चांगला प्रगत झालेला आहे तो अशा प्रकारे कार्य करेल, पण जो सुरुवात करतो आहे तर त्याने आपल्या अर्थार्जनाचा काही भाग तरी कृष्ण सेवेत द्यावा, आणि जेव्हा घरी आहे त्यावेळेला कृष्ण प्रसाद खावा, हे तर करू शकतो, बरोबर ना? हम्म. हा ओके, थँक्यू. आता आपण गृहिणी म्हणून विचार करतोय, हो ना, हे आपल्याला शक्य आहे. हम्म पण आपल्याला बऱ्याच गोष्टी शक्य पण नसतात, जसं आता कांदा लसूणच्या शिवाय बनवणं भोजन, हे आपल्याला प्रत्येक वेळेला शक्य होईलच असं नाहीये. पण आपल्याला हे तर नियम माहितीये की कृष्णांना रोज आपण काहीतरी देणं आवश्यक आहे, म्हणजे आपलं प्रेम आहे कृष्णांवरती, म्हणून कुठला तरी एक पदार्थ मग आपण देऊ शकतो. आणि कृष्णांनी आपल्याला ही पण गोष्ट सांगितली आहे की पत्रम पुष्पम फलम तोयम. जर का तुम्ही कांदा लसूणाच्या शिवाय बनवत नसाल तर मग दही आहे किंवा दुधाची खीर आहे, म्हणजे इच्छा असेल तेव्हा आपण हे सगळं काही करू शकतो. बघा, वेअर देअर इज अ विल देअर इज अ वे. आपल्याला कृष्णांबद्दल प्रेम आहे आणि भोजन तसं अर्पण करून खाणं हे आपल्याला आवश्यक आहे. हा नियम, ज्याचं महत्व जेव्हा आपण समजू लागतो ना, तेव्हा ही गोष्ट करतो आपण. काय इथे म्हटलं की जो ब्राह्मण आहे सत्वगुणामध्ये स्थित, तो शास्त्रामधून हे ज्ञान घेतो, आणि त्याचं महत्व त्याला कळतं, म्हणून तो स्वतःही आचरण करतो आणि तो इतरांनाही समजू शकतो, बरोबर ना? तर ही स्थिती येईपर्यंत, आपल्या हे अंगवळणी पडेपर्यंत आपल्याला हे ज्ञान वारंवार वारंवार घेणं आवश्यक आहे. जिथे आता बघा, आपण आता नॉनव्हेज खात नाही,
हा, त्यामुळे आपली दृष्टी तिथे वळत नाही. तशी रेस्टॉरंट जरी असतील, तसे दुकानामध्ये ते पदार्थ मिळत असतील, तरी आपला काही त्यांच्याशी संबंध नसतो. आता हे मांसाहार न करणं हे तत्व आपण पाळतोय की नाही, आपल्याला काही आकर्षण नाही त्याच्याबद्दल. तशीच ही कालांतराने घडणारी गोष्ट आहे. कळलं का? असं आहे. हा, म्हणजे आता आपण कदाचित कांदा लसूणचं भोजन करत असू, पण हे आपण माहिती करून घेतलं पाहिजे की हे आता सोडायचंय. मग हळूहळू प्रयत्न केले पाहिजेत. म्हणजे ज्ञान घेतल्यानेच हे बदल घडून येतील. जर का आपण ते ज्ञानच घेतलं नाही किंवा ऐकून की नाही मला ह्याच्यात काही करायचंच नाही, तर मग ती प्रगती होणार नाही. आणि शेवटी इथे बघा, कुठे आपण परत त्याच पॉइंट वरती येतो की इथे आपली इच्छा काय आहे हे महत्वाचं आहे. आपली इच्छा भौतिकात रमायची असेल तर हे कार्य आपण कधीही करू शकणार नाही. पण आपल्याला जर का कृष्णांच्या प्रती प्रेम असेल तर आपण हे कार्य सहजगत्या होईल. म्हणजे हा, थोडासा संघर्ष करावा लागेल, कारण अनेक काळ आपण त्याच्यात राहिलेलो आहे, अनादिकाल म्हणतात तसं. पण ते होईल, कारण आपला दृढ निश्चय. आणि जेव्हा आपण प्रयत्न करतो, कुठलाही म्हणतो तसा एक उत्तम प्रयत्न करण्याचा हे करत असतो, प्रयास करतो, ते कृष्णही आपल्याला ते बघून आपल्याला शक्ती देतात. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र होतात म्हणजे. पण इच्छा जीवाची असते शेवटी. कदाचित तर ह्या जन्मी आपल्याला म्हणजे लसूण किंवा हे कांदा सोडणं शक्य होईल का नाही माहिती नाही. पण आता म्हणजे एवढं लक्षात येतं की आता ह्या दिवसात तरी करू नये, चातुर्मास पाळावा किंवा असं बरोबर. काहीतरी. आणि आता बघा या चातुर्मासामध्ये किंवा काय श्रावण जेव्हा असं नवरात्र सुरू नवरात्री आहे. असेल, श्रावण असेल, बघ बरोबर, आता इथे नवरात्र आपण सुरू कळू आहे शकतो. तर हा, टाळू आणि शकतो त्यावेळेला आपण. आपल्याला कुठे वाटतं का की अरे रे आज मी खाल्लं नाही, असं काही फिलिंग येत हा, नाही. म्हणजे आपण नाही राहू शकतो टाळू सहज. शकतो आपण ते. बरोबर ना? कारण काय की बेताचं ताट कुठेतरी तो करतो एक ते. दृढ संकल्प आहे की मी हा, देवीसाठी तेच करते आहे. दाण्याकडे मन हा, वळतंय. हो हो. हा, बरोबर. मग हा संकल्प तुम्ही विचार करा, जर का आपण 9 दिवसांच्या ठिकाणी महिन्याभराचा केला, किंवा चातुर्मास करणारे तर 4 महिने करतातच आहेत. बरोबर ना? तर कालांतराने हो. मनुष्य तिथे वळणार. पण ह्या दृढ निर्धार येण्यासाठी तेवढी त्याची तयारी असली पाहिजे ना. आता इच्छा आपण 9 असली पाहिजे. दिवसाची तयारी केली बघा. आता ही तयारी 4 महिन्याची करायची असेल तर तेवढं त्याच्याकडे शक्ती आली पाहिजे. आणि तेवढी त्याने तपस्या कृष्णांच्या बरोबर जोडून घेण्याची केली पाहिजे, तेव्हा कृष्णच त्याला तेवढा ही दृढ शक्ती देतात. निर्धार असला पाहिजे. हा, कारण ही शक्ती केवळ आपल्याकडे नाहीये. म्हणजे इंद्रिय संयमित करण्याची शक्ती ही आपल्याकडे नाहीये. जेव्हा इंद्रिय कृष्णांच्या बरोबर जोडली जातात तेव्हाच ती होऊ शकतात. म्हणजे हा गुण, ही शक्ती आपल्याला स्वतःकडे येऊ शकत नाही पूर्णपणे. जसं आपण म्हणतो ना, अष्टांग योगी बघा, स्वबळावरती इंद्रिय संयमन करतो, एकांतवासात जातो आणि खूप क्लेश सोसतो, पण तरीही प्रगत अष्टांग योगाचं पतन होऊ शकतं. हे विश्वामित्र ऋषींचं उदाहरण आपण बघितलं, सौभरी मुनींचं बघितलं. तर हे का होतं? कारण ते कृष्णांच्या बरोबर जोडलेले नाहीयेत. पण जर का व्यक्तीने, जो भक्ती योगामध्ये व्यक्ती आहे, तो मात्र कृष्णांच्या बरोबर जोडून घेऊन आपली इंद्रिय संयमन करत ती स्थिती गाठू शकतो, जी प्रगत अष्टांग योगाची आहे. हा, म्हणजे हे खूप विशेष आहे. आणि त्याचं पतन होत नाही, कारण तो कृष्णाबरोबर जोडलेला राहतो. म्हणजे ही शक्ती तिथून आपण घेतो आणि इंद्रियांना संयमन करू शकतो. हे महत्वाचं आहे. आपल्या स्वबळावरती फोर्सफुली इंद्रिय आपण जास्त काळ संयमित ठेवू शकत नाही. काही काळ करू शकू, पण कायमस्वरूपी नाही राहणार ती, कारण मायाशक्तीचा प्रभाव आहे. तर त्या शक्तीला लढण्यासाठी आपल्याला भक्ती केलीच पाहिजे. म्हणजे कृष्णांना शरण गेल्याशिवाय हे नाही कार्य होऊ शकत इंद्रिय संयमनाचं. पण हे आपल्याला समजतं. आपण हा अनुभव काही काळासाठी, जसं 9 दिवसांचा घेतला, 4 महिन्यांचा घेतला, तर कायमस्वरूपी असे आहेतच ना की जे कांदा लसूण सेवन करतच नाहीत, चहा कॉफीचं सेवन करतच नाहीत. ही स्थिती त्यांनी कशी प्राप्त केली? तर जशी आपण मांसाहार न करण्याची स्थिती प्राप्त केली, ह्याच्यात आपली काही जन्मांची तपस्या आहे बघा. आता आपण त्याच्याकडे वळत नाही, किंवा तो प्रकारचा आहार न घेतल्यामुळे आपल्याला काही फरक पडत नाही, तिथे रुचीच राहिली नाही आपली. तर जी आत्ता ज्या आहारामध्ये रुची आहे ती कमी होण्यासाठी आपली तपस्या आपल्याला वाढवायला पाहिजे. हे त्याच्यातलं महत्वाचं आहे. मग ती स्थिती आपण गाठू शकू. तर आता इथे म्हणजे आपण काय मला आता ह्या अभ्यासाने ती दृष्टी तरी आली असं मी म्हणेन. हा, ज्ञान आलं. बरोबर. म्हणजे ती दृष्टी आली, हा म्हणजे हा कळलं तरी. हा, आणि विज्ञान कधी होईल? ज्या वेळेला ते आपण आचरणात आणू. बरोबर आचरणात ना? आणू तेव्हा. हो. हा,
आणि ज्ञान वारंवार त्यासाठी आपल्याला घेतलं पाहिजे, कारण आपली प्रवृत्ती कशी असते, विसरण्याची असते. आणि आपण मग आपल्या स्वादानुसार वगैरे भोजन करायला लागतो. त्यामुळे वारंवार ज्ञान घेतल्याने आपल्याला ती दृढ होते की नाही, मला हे आता करायचंय, मग करायचंय. असं करत, कारण अनादिकालापासून आपण करत आलोय ना, ते असं पटकन कसं जाईल. तर त्यामुळे वेळ लागतो. तर आता म्हणजे काय की आपण या जगात जे पण करू त्याच्यात दोष असणारच आहे. म्हणजे जसं म्हणतो ना की आग लागली असेल तर धूर तयार होणारच आहे. तर तसंच कर्म करायला गेलो की त्याच्यात काही ना काहीतरी दोष हा असेलच. पण जसं चूल पेटवताना ती स्त्री फुंकणीने हवा घालते आणि मग तो धूर बाजूला होतो की तो अग्नी प्रज्वलित होतो, तसंच आपल्याला कर्म करून कर्माची फळं कृष्णांना अर्पण करायची आहेत, हे त्यांनी सांगितलंय. आणि असं केल्यानेच क्रमशः 3 गुणांच्या बंधनाला तुम्ही पार करू शकाल. हे आता आपल्याला 47व्या श्लोकामध्ये सांगितलं. आता 48 बघू आपण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत. सर्वारंभा हि दोषेण धूमेनाग्निरिवावृताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे अग्नी धुराने झाकला जातो, त्याप्रमाणे सर्व उद्योग कोणत्या तरी दोषाने व्यापलेले असतात. म्हणून जे कर्म जन्मतः ज्याच्या प्रकृतीला अनुसरून नियत केलेले आहे ते दोषयुक्त असले तरी टाकू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात परत एकदा कृष्ण सांगतात की प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे आपल्या स्वभावापासून तयार झालेले कर्म जरी दोषयुक्त असले तरी त्या कर्माचा त्याग करू नये. भौतिक जगातली सर्व कर्मे ही 3 गुणांच्या प्रभावाने दूषित असतातच. जसा क्षत्रिय हा रजोगुणी असतो आणि तो कितीही सदाचारी असला तरी त्याला संरक्षणार्थ युद्ध करावेच लागेल, तिथे त्याला हत्या करावी लागेल. किंवा वैश्य जो आता व्यापार करतो त्याला त्याच्या व्यवसायामध्ये त्याच्या ह्याची म्हणजे काय मालाची विक्री व्हावी म्हणून थोडंसं असत्य बोलावंच लागेल, किंवा तो स्पष्टपणे सांगणार पण नाही की त्याचा किती फायदा झाला, ते उघडपणे सांगणार नाही. किंवा शूद्र व्यक्ती आता ज्या व्यक्तीकडे काम करतो तिथे त्याला काही अयोग्य गोष्ट करण्याची आज्ञा दिली गेली, मालकाची आज्ञा त्याला पाळावी लागेल. तर अशा प्रकारे प्रत्येकाच्या कर्मामध्ये काहीतरी दोष हा असतोच, कारण ते कर्म त्याच्या स्वभावानुसार उत्पन्न झालंय, हे महत्वाचं आहे. अनेक पूर्वजन्म त्याने त्या प्रकारची कार्य केल्यामुळे आता ह्या जन्मात त्याची ती परिस्थिती आहे. तर त्यामुळे या स्वाभाविक कर्मात काही गोष्टी कष्टदायक जरी असल्या तरी अशा कर्माचा त्याग करू नये, हे कृष्णांनी सांगितलं. कृष्ण सांगतात की मनुष्याने कृष्ण भावनेचा स्वीकार करून ही नियत कर्म करावीत. म्हणजे ब्राह्मणाने त्याचं स्वधर्म कर्म करावं आणि ते कार्य आणि कार्याचं फळ कृष्णांना अर्पण करावं. तेच क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र यांनाही लागू पडतं. म्हणजे कर्मामध्ये जे काही दोष आहेत ते त्याने निघून जातील. कर्मफळ भगवंतांना अर्पण करावं, ज्या योगे मनुष्याची चित्तशुद्धी होईल आणि तो क्रमशः मग आत्मसाक्षात्काराच्या स्थितीपर्यंत पोहोचेल. आता आपण हे जे कर्माबद्दल बोलतोय ना ते स्वधर्म कर्माबद्दल बोलतोय 48व्या श्लोकामध्ये. स्वधर्म कर्म म्हणजे काय, शास्त्रानुसार सांगितलेलं नियत कर्म त्याचंच पालन करण्याचं इथे महत्व कृष्णांनी सांगितलं. 47व्या आणि 48व्या श्लोकाचा हाच सारांश आहे की 3 गुणांच्या प्रभावाने प्राप्त झालेल्या प्राकृतिक स्वभावाला अनुसरूनच प्रत्येकाने कर्म केलं पाहिजे. कर्म म्हणजे कसं यज्ञ आहे असं समजून श्री विष्णूंना अर्पण केलं पाहिजे. स्वधर्म कर्म हे भगवत सेवा म्हणून केलं गेलं पाहिजे. आता 3ऱ्या अध्यायामध्ये आपण जाणलं होतं बघा, हे सगळा कर्मावरतीच आधारित तो अध्याय होता की अर्जुना तू क्षत्रिय आहेस, युद्ध करणं आणि शत्रूला हरवणं हे तुझं स्वधर्म कर्म आहे आणि ते कार्य तू कर आणि ते मला अर्पण कर. युद्धामध्ये हिंसा होईल आणि मला पाप लागेल अशा विचाराने तू मागे हटू नकोस, हे समजावलं होतं. पूर्ण शक्तीनिशी उत्साहाने या युद्धामध्ये लढ आणि हे कार्य मला अर्पण, कारण ते केल्याने तुला युद्धाचं कर्मबंधन लागणार नाही. तर बघा हे परत ज्ञान आपल्याला संक्षिप्त रूपामध्ये किंवा सारांश रूपामध्ये कृष्ण सांगत आहेत. तर आता किती 3 वाजलेत माताजी, तुम्ही हो, मला लिव्ह करताय जरा का? तेच आता हा, फोन आला होता मला, म्हणूनच मी मध्ये हो बाहेर हो पडले. हो हो. मग तर तुम्ही तुम्ही लिव्ह करा, मी कंटिन्यू एक ते 2-3 श्लोक घेईन आणि मग थांबवते. तुम्ही एक मग मी शेवटचं एक रेकॉर्डिंग 15 मिनिट. ऐकीन, मग मी उरलेलं हा रेकॉर्डिंग ऐकीन. हा हं? चालेल. चालेल. सायली माताजी चालेल ना, एक हो 15 चालेल. मिनिटं घेतलं तर अजून? आहे हा आहे. उद्या पण चालेल. 2 वाजतात ना? मला अ, उद्या नाही, उद्याला आपली 5ला सुट्टी आहे जायचं. ना? एक उद्या मिनिट. सुट्टी आहे. हो. उद्या आणि सुट्टी आहे. परवाच्या दिवशी परवा 2 3 वाजतात. वाजता घेऊ. बरं चालेल, 2 वाजता घेऊ.
मग आपल्याला दोनला जास्ती वेळ चालेल. जास्ती वेळ 2ला घ्यायचा चालेल ना? असेल तर दोनला दोनला चालेल. चालेल. हम्म. हा, मग 2 जास्ती वाजताच वेळ घेऊ. चालणार हा असेल तर दोनला चालेल. हम्म. हा चालेल. मग आता उद्या सुट्टी आणि परवा 2 वाजता. हो चालेल. हो. मग मी हा निघू. चालेल. हो हरे हो, निघा कृष्ण. ना. हो, हरे हरे कृष्ण, कृष्ण. हरे धन्यवाद कृष्ण. माताजी. हा, हरे कृष्ण. अरे, आता सायली माताजी 49वा वाचा बरं. हो. हरे कृष्ण. असक्त बुद्धी सर्वत्र, जितात्मा विगत स्पृहा नैष्कर्म सिद्धी सिद्धी परमा संन्यासेनाधिगच्छति. हरे कृष्ण. कोठेही प्राकृत गोष्टींची आसक्ती न ठेवता केवळ मन ताब्यात ठेवून भौतिक भोगांची इच्छा न करता मनुष्याला संन्यासाचे फळ प्राप्त होते. संन्यासाची अर्थात कर्मफल त्यागाची हीच नैष्कर्म सिद्धी म्हणजे कर्मबंधनाची नाश रूपी सर्वश्रेष्ठ अशी परिपूर्ण सिद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकात कृष्ण काय सांगतात, की कृष्ण भावना भावित कर्म करणारा मनुष्य हा खरा संन्यासी असतो. कृष्ण भावना भावित मनुष्य भगवंतांना स्वामी आणि स्वतःलाच त्यांचा सेवक मानून त्यांच्या प्रित्यर्थ कर्म करतो. कर्मफळाचा उपभोग घेण्याचा अधिकार माझा नाही हे तो जाणतो, कारण मी सेवक आहे, कृष्ण स्वामी आहेत. आणि त्यामुळे त्यांनीच कर्मफळाचा उपभोग घेतला पाहिजे, तेच भोक्तारम आहेत हे तो जाणतो. आणि अशा प्रकारे भगवंतांच्या सेवेत कार्य करताना अखंड आनंदही तो प्राप्त करतो. म्हणून इथे म्हटलंय ना, जो आत्मसंयमी असतो, अनासक्त असतो, सर्व प्राकृत भोगांना तो तुच्छ लेखतो, तो संन्यासाच्या द्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी सर्वोच्च अवस्था प्राप्त करतो. आता बघा, हा जो कृष्णांना अर्पण करून त्यांची सेवा करून जो आनंद मिळतो ना, तो कसा असतो, भौतिक भोगातून प्राप्त होणाऱ्या तात्पुरत्या आनंदापेक्षा अत्यंत उच्च प्रतीचा असतो. आणि अशा प्रकारे कृष्ण भावना भावित कर्म करत राहिल्याने संन्यास आश्रमाचा स्वीकार न करता केवळ भगवंतांच्या सेवेतच कर्म करत राहिल्याने तो ही सर्वोच्च अवस्था प्राप्त करतो. आणि ही अवस्था म्हणजे अष्टांग योगाची जी प्रगत अवस्था आहे, ज्याला योगारूढ अवस्था असं तिथे वर्णन केलं होतं बघा, प्रगत अवस्थेला, ती प्राप्त करायला अष्टांग योगी एकांत स्थानी जातो आणि ते अष्टांग योगाच्या विधी विधानांचं कडकपणे पालन करतो. तेव्हा कुठे त्याला ती अवस्था प्राप्त होते आणि त्याच्यासाठी अनेक जन्मही लागू शकतात. पण भक्तियोगी मात्र भगवंतांच्या प्रेममयी सेवेमध्ये संलग्न होऊन जिथे आहे तिथे राहूनच सर्वोच्च स्थिती प्राप्त करू शकतो. हे महत्वाचे. हा, आणि तथाकथित संन्यासाश्रम न स्वीकारतात, म्हणजे कुठे एकांत स्थळी निघून न जाता, सर्व कार्यांचा त्याग न करता कृष्ण भावना भावित मनुष्याला ही मुक्तीची अवस्था प्राप्त होऊ शकते. आणि दिव्य स्तरावरचा असा मनुष्य कसा असतो, तर आत्मतृप्त असतो. भगवत सेवेने प्राप्त होणाऱ्या आनंदाच्या व्यतिरिक्त इतर कुठल्या भौतिक गोष्टीत आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न तो करत नाही, कारण त्याला सर्व काही आनंद, जो सर्वोच्च आनंद आहे, तो कृष्णांच्या सेवेमध्ये जोडून त्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे आपल्या कर्माच्या फळांचं कोणत्याही प्रकारचं त्याला भय राहत नाही, जे सर्वसामान्य माणसाला असतं. तो सगळी कर्म आता कृष्णांच्या साठीच करतो आणि शास्त्राच्या अनुसारच करत असतो. त्यामुळे कर्मफळाचं कुठल्याही प्रकारचं भयही त्याला नसतं आणि आत्मसंयमी असतो, अनासक्त असतो आणि भौतिक भोगांना आता तो तुच्छ मानतो. पण त्याला अत्युच्च अशा सर्वोच्च आनंदाची प्राप्ती कृष्णांच्या बरोबर जोडून घेतल्याने मिळत राहते. आता 50वा. हरे कृष्ण. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. हरे कृष्ण. सिद्धी प्राप्त झालेल्या मनुष्यास ज्या पद्धतीने ब्रह्माची परमश्रेष्ठ सिद्ध अवस्था प्राप्त होते, ती पद्धती माझ्यापासून संक्षेप्ताने समजून घे. कारण हीच ज्ञानाची उत्कृष्ट निष्ठा आचरण पद्धती होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता केवळ भगवत सेवेमध्येच कर्म केल्याने आणि कर्मफळांचा त्याग केल्याने
मनुष्याला परमोच्च अवस्थेची प्राप्ती होऊ शकते असं म्हटलंय. आत्मसाक्षात्काराचा हा स्तर म्हणजे ज्ञानयोगाची सर्वोच्च अवस्था आहे, ज्याला सर्वोच्च ज्ञानाची परम सिद्ध अवस्था असं म्हटलंय किंवा ब्रह्मावस्था असंही याला उल्लेख केलेला आहे. तर या पूर्णावस्थेचं वर्णन आता पुढच्या श्लोकामध्ये केलेलं आहे, 51, 52 आणि 53. तर ही ब्रह्मावस्था म्हणजे काय हे आता ह्या पुढच्या श्लोकांवरून समजणार आहे. तर ह्याचा अनुवाद वाचा माताजी, श्लोक वाचले नाहीत तरी चालतील. हा, आधीचा पण वाचू का अनुवाद? म्हणजे 51, 52 आणि 53 फिफ्टी एकत्र आहेत बघा. हा, 50चा वाचू? हो, 50चा वाचलात ना तुम्ही आता? नाही, तात्पर्य. हा, तात्पर्य वाचलत तरी चालेल. 50व्याचं तात्पर्य वाचा आणि 51 ते 53चा डायरेक्ट अनुवाद वाचा. चालेल. हा, तात्पर्य. हरे कृष्ण. केवळ भगवंताकरताच आपले नियत कर्तव्य कर्म केल्याने मनुष्याला परम सिद्धी कशी प्राप्त होते ते भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. भगवंतांच्या प्रसन्नतेकरता केवळ आपल्या कर्मफलाचा त्याग केल्याने मनुष्याला ब्रह्माची श्रेष्ठ अवस्था प्राप्त होते. स्वरूप साक्षात्काराची हीच पद्धती आहे. ज्ञानाची वास्तविक परिपूर्ण सिद्धी शुद्ध कृष्ण भावनेच्या प्राप्तीत आहे, हे पुढच्या श्लोकात सांगितले आहे. आता पुढचे श्लोकाचं वाचते भाषांतर. हा, एक सेकंद माताचे. हा, हा. सॉरी, ते हरकत नाही. मशीन सुरू करायचं. हा, हा, हरकत नाही. भाषांतर. पूर्ण शुद्ध बुद्धीने युक्त होऊन निश्चयाने, धैर्याने, मनाने नियमन करून इंद्रिय तृप्ती करणाऱ्या शब्दादी विषयांचा त्याग करून राग किंवा आसक्ती आणि द्वेष यापासून मुक्त होऊन जो मनुष्य एकांत स्थळी राहतो, अल्प मित आहार करतो आणि शरीर, मन, वाणी यांचा संयम करतो आणि नेहमी भगवंत चिंतनात रूप समाधी स्थितीत आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अभिमान, मिथ्या बल, मिथ्या गर्व, काम, क्रोध आणि प्राकृत वस्तूंचा स्वीकार, संग्रह यांचा त्याग करतो, ममत्वरहित व शांत असा मनुष्य निश्चितपणे स्वरूप साक्षात्काराच्या अवस्थेला प्राप्त होत असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ही सगळं वर्णन ब्रह्मावस्थेचं आहे आणि ही अवस्था तेव्हाच प्राप्त होऊ शकते जेव्हा देहात्म बुद्धीमधून व्यक्ती मुक्त होतो. देहात्म बुद्धी म्हणजे काय? मी स्वतःला शरीरच मानणं. आणि शरीराचं जेव्हा महत्व असतं त्यामुळे ते इंद्रिय तृप्तीचं साहजिकच महत्व वाढतं. तर जेव्हा हे थांबतं आणि आत्म्याचं महत्व व्यक्तीला समजून येतो तेव्हा ती ब्रह्मावस्थेकडे त्याची जाण्याची प्रगती सुरू होते आणि त्यामुळेच तो शांत असतो आणि प्रकृतीतील द्वंद्वांनी म्हटलेला आहे तसा तो विचलित होत नाही. इंद्रियांची इच्छा ही आत्मसाक्षात्काराच्या किंवा ब्रह्मावस्था गाठण्याच्या प्रगतीमधली सगळ्यात मोठी बाधा म्हटलेली आहे. ही इंद्रिय संयमित करण्याचा कुठलाही भौतिक मार्ग नाही.
पण जी इंद्रिय कृष्ण भावनेमध्ये संलग्न होतात ही मात्र विना प्रयास सहजपणे संयमित होऊ शकतात. दुसऱ्या अध्यायामध्ये बघा, आपल्याला आठवा स्थितप्रज्ञाची लक्षणं आपण समजून हो घेतली होती. हो आणि हा स्थितप्रज्ञ कसा शरीराच्या वेगवेगळ्या गरजांनी आवश्यकतांनी प्रभावित होत नाही. तहान, भूक, झोप अशा गरजांनी विचलित होत नाही. आणि तरीही आत्मसाक्षात्काराच्या ध्येयावरती मात्र तो स्थिर असतो. आणि तिथे आपण ते समुद्राचं उदाहरण घेतलं होतं बघा, जसं समुद्र पाण्याने भरलेला असतो पण तरीही तो मर्यादेमध्ये राहतो. आणि पाण्याने आपण एखादा ग्लास मात्र भरण्याचा प्रयत्न केला तर त्याची क्षमता आहे, त्याच्या हो बाहेर पाणी घातलं तर ते बाहेर पडतं. ओव्हरफ्लो होय. पण समुद्रामध्ये सतत नद्यांचे प्रवाह येऊन प्रवेश करतात. हो बरोबर ना? आणि हो आता आपण मध्यंतरी जसं बघितलं, हो उत्तराखंड, हिमाचल हो प्रदेश हो एवढी ढगफुटी हो झाली आणि हो तिथे नद्यांना अचानक पूर आले. हो हो म्हणजे एरवी संथ वाहणारी शांत गतीने वाहणाऱ्या नदीचं ते रौद्र रूप फार भयंकर होतं, हम्म, विध्वंसक होतं. हो आता ह्या नद्या जाऊन समुद्रालाच मिळाल्या. मग हो आपण ऐकलं का की समुद्रालगतचं कुठलं तरी शहर त्याच्यामुळे बुडालं हो किंवा समुद्राची पातळी अचानक वाढली, असं आपण ऐकत नाही. हम्म, कारण तो पाण्याने भरलेला जरी असला तरी तो मर्यादेत राहू शकतो. हा, तर म्हणजे जेवढ्या समुद्रामध्ये पाणी नद्या वाहून आणल्या तरीही तो मर्यादेत राहतो, हे त्याचं विशेष आहे. तसंच आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील व्यक्ती हा सम राहू शकतो. त्याच्या जीवनामध्येही सुख दुःख, यश अपयश हे येतं. पण अशाही परिस्थितीत तो आपल्या ध्येयापासून दूर जात नाही. त्याची ध्येयाकडे जाण्याचे प्रयत्न सतत सुरू राहतात. हम्म, शरीराच्या गरजा तो पाळतो पण ध्येय आत्मसाक्षात्काराचं असतं. आणि कृष्ण भावना भावित मनुष्य आपूर्यमानम म्हणजे भरलेला असतो. आणि कसा असतो भरलेला? भगवत भक्तीने भरलेला असतो, तृप्त असतो, त्याच्यामध्ये आत्मसंतुष्ट असतो आणि समुद्रासारखा मर्यादेमध्ये दृढ राहणारा असतो. कितीही नद्यांचे प्रवाह किंवा भौतिक इच्छा जरी आल्या तरी त्या येतात आणि जातात, हे त्याला माहिती असतं. तो शांत राहतो आणि आनंदी राहतो, भौतिक इच्छांनी विचलित होत नाही, त्याच्यावरती लगेच कृती करत नाही. त्यामुळे त्याच्या जीवनात संघर्ष नसतो. संघर्षमय परिस्थिती केव्हा असेल? जेव्हा येणाऱ्या इच्छा पूर्ण कराव्या अशा वाटतील तेव्हा तो ध्येयापासून त्याला दूर नेतील. म्हणजे दोन विरुद्ध दिशेला ओढणाऱ्या गोष्टी आल्या बघा. त्यामुळे संघर्ष असतो. पण आता तसं त्याला तो कितीही इच्छा जरी आल्या तरी तो शांत राहू शकतो. कारण त्याला हे माहितीये की हा विचार आला तरी मी त्याच्यावर कृती करणार नाहीये, त्यामुळे आपोआपच तो विचार कालांतराने विरून जाईल. तो ध्येयापासून दूर होत नाही. जसा समुद्र मर्यादेमध्ये दृढ राहतो तसा हा आत्मसाक्षात्कारी व्यक्ती आपल्या ध्येयापासून अजिबात विचलित होत नाही. आता 54 बघूया आपण. माताजी 1 मिनिट थांबता, कुरिअर आलंय. हो हो, थांबते. हा. आले. हा हा. पुढचा वाचायचा का आता? हो हो, 54 वाचा. श्लोक वाचता का बघा? वाचते. हा. ब्रह्मभूत, हरे कृष्ण. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मदभक्तिं लभते पराम. हरे कृष्ण. ब्रह्मभूत पुरुषाला तत्काळ परब्रह्माची अनुभूती होते. तो कधीही शोक करीत नाही आणि कशाचीही इच्छा करीत नाही. तो सर्व प्राणी मात्रांच्या ठिकाणी समभाव ठेवतो. या अवस्थेत त्याला माझ्या शुद्ध भक्तांची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ही ब्रह्मभूत अवस्था म्हणजे ब्रह्मण स्वरूपाच्या साक्षात्काराची स्थिती आहे.
ब्रह्मण, परमात्मा आणि भगवान हे ईश्वर साक्षात्काराचे 3 टप्पे आपण आधी समजून घेतलेत दुसऱ्या अध्यायामध्ये. तर जे निर्विशेषवादी आहेत, जे भगवंतांना निराकार मानतात, त्यांच्यासाठी ब्रह्मण स्वरूपाचा साक्षात्कार हे त्यांचं लक्ष असतं किंवा ध्येय असतं. पण जो भगवंतांच्या साकार रूपाला मानतो त्याच्यासाठी इथून पुढे भक्तीमध्ये प्रगती करावी लागते. म्हणजे ब्रह्मण स्तर जरी गाठला तरी त्याच्याहून पुढे प्रगती करून शुद्ध भक्त होऊन भगवान स्वरूपाचा साक्षात्कार, जो पूर्ण साक्षात्कार मानला जातो, तो करावा लागतो. जसं आता स्वच्छ पाणी असेल, निर्मळ पाणी असेल बघा, आणि जे स्तब्ध असेल, तर तिथे चंद्राचं प्रतिबिंब स्पष्टपणे पडलेलं दिसतं. आपण रात्रीच्या वेळेला बघतो एखाद्या तलावात वगैरे. तर तसंच ब्रह्मभूत अवस्थेचा जो साक्षात्कार करणारी व्यक्ती ती शांत असते, स्थिर चित्त असते, कृष्ण चिंतना व्यतिरिक्त इतर काही तो करत नाही, त्यामुळे तो आनंदी असतो. जसे आपण आधीच म्हटलं, आत्मसंतुष्ट असतो, आत्मसंयमी असतो, अनासक्त असतो आणि सर्व भौतिक भोगांना तो तुच्छ मानतो. सर्वांना समदृष्टीने पाहतो, उच्च नीच असा भेदभाव ठेवत नाही आणि इंद्रिय पूर्णपणे संयमित असल्यामुळे विषय उपभोगाची त्याला इच्छा नसते. अत्यंत प्रगत अशी अवस्था आहे ब्रह्मभूत अवस्था. आता 55वा बघूया आणि मग आपण थांबूया. हरे कृष्ण. हो. हरे कृष्ण. भक्त्या मामाभिजानाति यावान्यश्च. एक मिनिट, 55. हरे कृष्ण. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्वतः ततो मान तत्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण. भगवंत केवढा आहे, तो जसा आहे तसा केवळ भक्ती योगानेच तत्वतः मनुष्य समजू शकतो. याप्रमाणे अशा भक्ती योगाने जेव्हा मनुष्याला भगवंताचे पूर्ण ज्ञान होते तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा आता ह्या 54व्या श्लोकामध्ये आणि ह्या आता 55व्या श्लोकामध्ये पहिल्या 54व्यामध्ये मत भक्ती लभते पराम असे शब्द होते आणि या श्लोकामध्ये भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे दोन्हीकडे भक्ती हा शब्द आलेला आहे. आणि म्हणजे कृष्ण इथे म्हणतात की केवळ भक्तीद्वारेच मला जाणता येते. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान स्वरूपाचा यथार्थ रूपामध्ये केवळ भक्तिमय सेवेद्वारेच जाणू शकतो. आणि अशा भक्तीद्वारे तो जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतो. म्हणजे एकमेव मार्ग कृष्णांना जाणण्याचा भक्ती मार्ग हा आहे आणि हा जो मार्ग अवलंबतो तो कृष्णधामामध्ये प्रवेश करू शकतो. म्हणजे अनन्य भक्तीचं महत्व सांगितलं 12व्या अध्यायामध्ये आपण शिकून घेतलं होतं की अनन्य भक्तीच्या द्वारेच आपण कृष्णांना जाणू शकतो. आणि मग हा भक्ती मार्ग अवलंबण्यासाठी सर्व काही सोडून ज्ञान घ्यायला आपल्याला जंगलात जायला हवं का? एकांत स्थान शोधून तिथे ज्ञान संपादन करायला हवं का? मग किंवा स्वाध्याय करायचा, तिथे त्याच्यावर चिंतन करायचं, अशी आवश्यकता नाहीये. आपण जिथे आहोत तिथूनच आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या पार करत आणि भक्ती मार्गाचं अवलंबन करू शकतो. हे विशेष आहे. आणि क्रमशः मग कर्मफळांचा त्याग करून त्या स्थितीप्रत पोहोचू शकतो. क्रमशः हा शब्द पण महत्वाचा आहे. आजच आपल्याला हे करणं अशक्य वाटतंय, हो ना, पण क्रमशः आपण सुरुवात केली, एक पाऊल उचललं तर करता करता ती स्थिती गाठू शकतो. तर हा श्लोक भक्तियोगाचं सार आपल्याला सांगतो की भक्त्या माम अभिजानाती, म्हणजे केवळ अनन्य भक्तीनेच मला जाणता येतं हे कृष्ण म्हणतायत. तर इथे आता आपण थांबूया. रेकॉर्डिंग माताजी थांबवा बरं, आणि मग काही शंका असतील तर मग आपण घेऊया. भक्ती योगाचे सार ना हे 55. हा 55वा श्लोक. हा भक्त्या माम अभिजानाती, एकमेव मार्ग कृष्णांना भक्त्या जाण्याचा. माम अभिजानाति. हा चालेल, मी थांबवते. हा.